प्रांजल, हाय. हाय. तू प्रचंड बिझी असतो मला माहिती आहे, आणि तरी तू आज वेळ काढला त्यासाठी फार फार धन्यवाद. माय प्लेजर, माय प्लेजर. सो मी ॲक्च्युली तुला तसं ओळखतो कारण की माझी कलीग, तिचा मुलगा आहे तो, आणि तुझ्याबद्दल मी ऑफकोर्स ॲज कलीग यूज टू टॉक अबाउट अवर चिल्ड्रन. सो मिलेनियममध्ये जातो, आणि त्यावेळेस मिलेनियम हा एक नवीन एक्सपेरिमेंट होता. तर मिलेनियममध्ये तू आहेस असं मी ऐकून होतो. त्यानंतर फार ट्रॅक नाही ठेवता आला मला, बट जनरली मला अंदाज होता की तू काहीतरी वेगळं करतोयस. आणि साधारणपणे 2 की 3 वर्षांपूर्वी तुझ्या आईने मला सांगितलं होतं तू क्वेस्ट बरोबर काम करतोय. सो हा सगळा जो प्रवास झाला तुझा, स्टार्टिंग फ्रॉम मिलेनियम स्कूल, पुण्यातलं एक फार चांगलं असं त्या शाळेला आपण समजतो, आणि आज क्वेस्टमध्ये तू ॲक्च्युली शिकवतोय. आता शिक्षकांनाही शिकवतोय आणि मुलांनाही शिकवतोय. हा प्रवास फारच इन्स्पायरिंग आहे, आणि त्याबद्दल आपण बोलणार आहोत. सो मला सांग, जेव्हा तू शाळेत होतास तेव्हा तुला कधी असं वाटलं होतं की तू स्वतः शिक्षण क्षेत्रात जाशील? देर वॉज ॲक्च्युली सम इंडिकेशन. म्हणजे मी जेव्हा शाळेत होतो तेव्हा साधारण 8वी-9वीत असताना ना, आम्ही IIT प्रतिष्ठान का IIT प्रशिक्षण, वन ऑफ दोज थिंग्स, कुठेतरी जाऊन IIT साठीची तयारी करायचो असं डोक्यात होतं. आणि आईने मला पाठवलं होतं. तिथे करमरकर सर म्हणून माझे सर होते. ही पास्ट अवे नॉट व्हेरी रिसेंटली, बट तिथे सर्वात पहिल्यांदा मी एक्सपिरियन्शियल एज्युकेशन नावाचा प्रकार बघितला. म्हणजे सरांचं असं होतं आमच्या की जे काय शिकायचं ते अनुभवातनं शिकायचं. मग काय करायचं, मग तुम्हीच लॅबमध्ये जा, तुम्ही एक्सपेरिमेंट करा. आय रिमेंबर द फर्स्ट एक्सपेरिमेंट दॅट आय डिड वॉज अबाउट प्रोजेक्टाईल्स. फिजिक्समधला बेसिक प्रिन्सिपल आहे की 45 डिग्री अँगलवरनं जर का तुम्ही प्रोजेक्टाईल फेकला तर डिस्टन्स लॉंगेस्ट येतं. बरोबर. हे अजून सुद्धा माझ्या लक्षात आहे, कारण मी ते ऍक्च्युली केलं होतं. बरोबर. ते प्रोजेक्टाईलसाठी ते बनवलं, कार्पेंटरकडे गेलो, त्याचं हे बनवलं, ते बनवलं, फोर्स किती आहे तो मोजण्यासाठी काय करायला लागेल, कारण इक्वल फोर्सनी गेलं तरच सेम डिस्टन्स जाणार आहे, वगैरे वगैरे. सो ही वॉज व्हेरी मच ऑफ दॅट अप्रोच. ओके. आणि ते मला खूप आवडायचं, आणि आय रिअलाइज्ड इट, आय एन्जॉयड इट. आणि ॲज अ टीचर इज टू टेक मी विथ हिम. आणि ते मुरबाडमध्ये बरेच फिरायचे, गावागावांमध्ये जाऊन मुलांना शिकवायचे, तेव्हा मी त्यांच्याबरोबर बऱ्याच वेळा शिकवायचो. तेव्हा त्यांचं असं म्हणणं होतं की प्रांजल, तू शिक्षणाच्या क्षेत्रात आलं पाहिजे, प्रोफेसर म्हणून आलं पाहिजे, पण त्यांचं असं होतं की तू रिसर्चर पहिले बन. सो वियर्डली इनफ अ लॉट ऑफ थिंग्स आता मागे बघितल्यानंतर असं वाटतं की अरे ह्याचं काहीतरी कनेक्शन होतं, पण इट इज ऑलवेज हाइंडसाइट. तेव्हा तसं काही फार नव्हतं, काही अंदाज नव्हता. मला काय म्हणतात, यंगेस्ट ड्रीम दॅट आय रिमेंबर वॉज ऑलवेज बिईंग अ रायटर. ओके. व्हॉट आय वॉन्टेड टू डू इन लाईफ वॉज राईट. पण तू इंजिनिअरिंगला सुरुवात केलीस? हा, इंजिनिअरिंग त्याच्या आधी मी सायन्सला पण घेतलं होतं. 11वी-12वी सायन्स केलं मी, सगळं सायन्स केलं. पण फ्रॉम ग्रेड 7 ऑलमोस्ट आय वॉन्टेड टू राईट, अँड आय बीन रायटिंग सिन्स दॅट एज, अँड रीडिंग ऑब्व्हियसली सिन्स दॅट एज. मला लेखक बनायचं आहे. ओके. आणि मला कवी बनायचं आहे. अशाच कल्पनेने मी माझ्याकडे बघत होतो अगदी लहानपणीपासून. बरोबर. पण इंजिनिअरिंगला सुरुवात केली, मग काय झालं? इंजिनिअरिंगला सुरुवात केल्यानंतर असं होतं की मला हे नाही करायचं हे माहिती होतं. हा सेक्टर मला नाही निवडायचा. आय वॉज व्हेरी गुड ॲट इट. म्हणजे काय म्हणतात, कम्प्युटर सायन्सला गेलो होतो. माझ्या आईचं कम्प्युटर सायन्सचं बॅकग्राऊंड आहे. घरातून मी 8वी-9वी पासून कोडिंग शिकत होतो. आय वॉज डुईंग C++, टर्बो C वगैरे करायचो. आणि आई मला असं हातात धरून ते डिबगिंग करायला लावायचे. पहिले अल्गोरिदम कागदावरती रन करायचा, सगळं डिबग, सुडो कोड लिहायचा. अगदी तेव्हापासून तेव्हा आठवत आहे. माझं ट्रेनिंग त्या प्रकारे झालं. त्यामुळे, आणि त्याचा आता फायदा खूप होतो म्हणा. लॉजिकल थिंकिंग इज प्रायमरी, दॅट इज द बेसिस ऑफ एव्हरीथिंग. ह्याच्यानंतर हे होईल, त्याच्यानंतर ते होईल, त्याच्यानंतर ते होईल, ते सगळं होतं ऑलरेडी. आणि सायन्स बद्दल प्रचंड एक्साइटमेंट आणि इंटरेस्ट पण होता. बरोबर. बट करिअर त्याच्यात नव्हतं करायचं. बट इट वॉज ऑलवेज द ओनली थिंग इन फ्रंट ऑफ एव्हरीबडी. हे नाही तर काय करणार दुसरं. बरोबर. सो त्या काळामध्ये मी शोधत होतो बऱ्याच गोष्टी. साधारण इंजिनिअरिंगच्या सेकंड इयरच्या सुरुवातीला मला IIT मद्रासमध्ये MA चा कोर्स आहे. MA म्हणजे 12th नंतर पासून 5 वर्षाचा. IIT मद्रासमध्ये एक MA इंग्लिशचा कोर्स आहे असं मला सापडलं. ओके. ऑनलाईन. आणि तेव्हा मी इंजिनिअरिंगच्या सेकंड इयरला होतो. ओके. सेकंड इयरच्या सुरुवातीला. आणि मी म्हटलं आता काय करायचं, आता तर माझी वेळ गेली. काय म्हणतात, बस इज गॉन, द बोट इज गॉन, व्हॉट एव्हर इज गॉन. आता काय करायचं. तेव्हा मला आठवतं की माझी आई म्हटली होती, तू फॉर्म तर भर, परीक्षा तर दे. आणि मग मी त्याची तयारी सुरू केली. सो सेकंड इयर इंजिनिअरिंग मध्ये असताना जेव्हा यू एक्सप्रेस दिस डिझायर की अरे इथे कोर्स आहे IIT मद्रासमध्ये इंग्लिशचा, सो युअर आई ऍक्च्युअली एनकरेज यू टू फिल द फॉर्म फॉर इट, विच इज व्हेरी रेअर.
हो हो हो. म्हणजे इतर पालक म्हणतील का रे तुला काय वेळ लागलाय का, आता इंजिनिअरिंग करतोय कर वगैरे वगैरे, पण असं न होता तुझ्या इच्छेतला मान देऊन तुला त्याबद्दल प्रोत्साहन मिळालं घरून. हो, आणि म्हणजे तिलाही कळत होतं की मला खूप त्रास होत होता बरोबर. त्या सगळ्याचा. बरोबर. म्हणजे द होल प्रोसेस वॉज व्हेरी फ्रस्ट्रेटिंग टू मी. कॉलेजमध्ये मी फार काही जायचो नाही. मार्क मला मिळायचे कारण मार्क मिळवणं खूप सोपं आहे इंजिनिअरिंग. बरोबर. थोडं जरी समज असेल तरी मार्क पटकन मिळून जातात. ओके. म्हणजे मला आठवतं की आईच्या ओळखीचे टीचर आहेत काटे सर म्हणून, ते गणिताचे क्लासेस घेतात M1 M2चे इंजिनिअरिंगचे. तर मी त्यांच्याकडे गेलो होतो, त्यांना म्हटलं होतं की हे बघा तुम्हाला माहिती आहे क्वेश्चन पेपर फॉर्मॅट काय असतो. 40% मार्क मिळवण्यासाठी मला काय कुठले कुठले प्रॉब्लेम समजून घ्यायला लागतील तेवढेच फक्त सांगा. तेवढे मी समजून घेतले, मला 60 मिळाले. टिपिकल इंजिनिअरिंगचा अप्रोच होता. हा म्हणजे अर्ध्या रात्री अभ्यास करूनही पास होता येतं. बट दॅट्स द स्किल की तुम्ही, द पॉइंट इज टू क्रॅक द एक्झाम, द पॉइंट इज नॉट टू लर्न. करेक्ट. बट दॅट इज अ डिफरंट प्रॉब्लेम. पण ते त्याच्यातल्या काही गोष्टी आवडायच्या, पण इट वॉज नॉट अ करिअर फॉर मी. आय न्यू इट वॉज नॉट अ करिअर फॉर मी. ह्याच्यातलं मला हेही आठवतं की आम्ही इंडियन सायकोलॉजिकल IPH म्हणून आहे, हो. तिथे गेलो होतो हे टेस्टिंग करायला IQ आणि या सगळ्याचं. तिथे त्यांनी सुद्धा आम्हाला सांगितलं की नाही IPH म्हणजे नाडकर्ण्यांचं. नाडकर्ण्यांचं. त्यांच्याकडे गेलो होतो, नाडकर्णी स्वतः म्हटली की नाही तू इंजिनिअरिंग सोडू नको. ओके. हे पण कर आणि इंजिनिअरिंग पण कर. मला असं होतं की सगळेच मला हे सांगतात, पण मला नाही करायचंय. Absolutely not interested in this. While I can do it, it is not my interest. How will I sustain it? How will I live with it? आणि आई बाबांचं असं होतं की आम्ही केलं ना. बाबांचं होतं आम्हाला कोणी विचारलं होतं. बरोबर. आमच्याकडचा ऑप्शनच नव्हता. हा, म्हटलं बरोबर आहे, तुमच्याकडचा खरंच ऑप्शन नव्हता. माझ्या आईचं तसं नव्हतं खरं तर. म्हणजे तिने BSc मॅथ केलं होतं, MSc मॅथ करून MSc मॅथ सोडलं तिने, ओके. आणि तिने MSc कम्प्युटर कम्प्युटर सायन्स घेतलं. त्यामुळे पण तो निर्णय त्यावेळेस सोपा होता कारण की त्यात नोकऱ्या होत्या. ऑब्व्हियसली मी नोकरीच्या ह्याच्यातून बिननोकरीवाला याच्यात जात होतो. पण आपल्याकडे साधारण उतरण लावलेली आहे ह्याची की बरोबर. काय म्हणतात सगळ्यात टॉपवरती काय आहे ते सायन्स इंजिनिअरिंग वगैरे, मग तुमचं कॉमर्स, मग आर्ट्स, आणि आर्ट्स मध्ये सर्वात खाली भाषा. तरी सायकोलॉजी केलं तर थोडं वरती, इंग्लिश केलं तर लोवेस्ट रॉंग ऑल ऑफ दॅट हायरार्की. अगदी. सो इट वॉज, म्हणजे तसं बघायला गेलं तर इट वॉज स्ट्रगल. घरातल्या बऱ्याच जणांचा विरोध होता, आईचा विरोध नव्हता. आईचा बऱ्यापैकी सपोर्ट होता, कारण तिला दिसत होतं की मी जे काय करतो त्याच्यात नॉट हॅपी विथ इट. येस. सो ॲज ऑब्व्हियसली ॲज अ पॅरेंट, सेन्सिटिव्ह पॅरेंट, शी इज लाईक की नाही यू शुड ऑल्सो बी हॅपी विथ इट. करेक्ट. बाबांचं म्हणणं होतं की मी तुला इथे पुण्यात दुसरीकडे कुठेही BA करू देणार नाही, याला काही अर्थ नाही, तुला कवडीचा नोकरी मिळणार नाही. ते पण बरोबरच होतं. आणि ॲब्सोल्युटली राईट अबाउट, ही वॉज व्हेरी राईट इन फ्रॉम हिज ओपिनियन. And even today, I will not suggest somebody to do BA from Pune University unless and until they have that sort of exposure. म्हणजे काय म्हणायचं की तुम्हाला पुणे युनिव्हर्सिटीतून BA करायचं असेल तर मी म्हणेन की तुम्ही काहीतरी टेक्निकल कोर्सेस करा. करेक्ट. कारण ते नाही मिळालं तर भाकरी भाजीसाठी काहीतरी करावं लागतं आयुष्यात. बरोबर. सो त्याची एक एंट्रन्स एक्झाम होती, ती तू दिली आणि त्यात तू क्लिअर झालास. हो, म्हणजे लकीली इज व्हॉट आय एम थिंक. म्हणजे आय डोंट नो, कारण मी काय फार अभ्यास नव्हता केला. लोक खूप अभ्यास करतात आणि हजार पोरं बसतात आणि त्याच्यातून ते फक्त 30 सिलेक्ट करतात पहिले. अरे बापरे. ओके. आणि माझं सेंटर होतं मुंबईमध्ये, पण तमिळनाडूमध्ये, केरळमध्ये, साऊथ इंडियामध्ये आणि नॉर्थ इंडियामध्ये भरपूर सेंटर्स असतात होते त्यांची. आणि 2-3 हजार अप्लिकेशन यायचे त्यांच्याकडे आणि त्याच्यातून ते 30 सिलेक्ट करायचे. सिलेक्शन रेशो वॉज व्हेरी, इट वॉज टफ टू गेट इन. अँड ॲज अन ओपन कॅटेगरी अजूनच टफ टू गेट इन. ऍक्च्युअली फक्त 22च सीट होत्या ओपन मध्ये. तर समहाऊ म्हणजे माझं गणित चांगलं होतं आणि माझी भाषा चांगली होती. माझा जीकेचा काही गंध नव्हता. या 2 वरती आय थिंक मी पास झालो. ओके. व्हेरी गुड एट लँग्वेज अँड व्हेरी गुड एट मॅथ. ओके. अँड आय क्रॅक्ड इट. मग तो कोर्स 5 वर्षाचा इंटिग्रेटेड BA MA 5 वर्षाचा MA कोर्स आहे. पहिले 2 वर्ष ऑलमोस्ट सगळं आहे, नंतर शेवटची 3 वर्ष यू स्टार्ट स्पेशलायझिंग इन युअर राईट एरिया, कोर एरिया. सो 5 वर्ष चेन्नई, IIT मद्रास, कसं हाऊ वॉज द IIT एटमॉस्फिअर इन IIT मद्रास? आपल्याकडे ना जनरली IIT जाईपर्यंत फक्त आपण इमॅजिन करतो ओके, मुलाचा अभ्यास आयुष्यभर करायचा त्याच्या. आता तर जन्मल्यापासूनच प्रॉब्ली IITच्या परीक्षेचा अभ्यास सुरू करतात मुलं. बरोबर. अगदी काय म्हणतात आपल्याकडे कसं लहानपणी ABCDचे चार्ट लावायचे, तसं आता ते पिरियडिक टेबल आणि डेरिव्हेटिव्ह आणि इंटिग्रेशनचे चार्ट लावत असतील. तर सुरू करतात सगळेजण आणि कॉलेजला गेलं की जिंकलं, IIT गेलं की जिंकलं, असा एक जनरली अप्रोच आहे. बरोबर. पण आतमध्ये इट्स अ व्हेरी टफ प्लेस टू लिव्ह इन, बिकॉज तुमच्या घरामधून तुम्ही IIT मध्ये गेला असेल, बाकीच्या लोकांना त्याच्यात काहीतरी नवीन असतं. IIT मध्ये जे ऑलरेडी आले त्यांना त्याच्यात काही नवीन नसतं. बरोबर. यू आर जस्ट वन अमॉंग मेनी, वन अमॉंग मेनी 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 मेनी.
आणि दे हॅव व्हेरी लिटल कन्सर्न अबाउट वेदर यू आर स्मार्ट ऑर नॉट, बिकॉज जनरली यू आर व्हेरी स्मार्ट बाय द टाइम यू गेट देअर. वन्स यू गेट देअर यू रिअलाइज देर आर thousands of other people who are equally smart or Equally smarter smart than or you. smarter than you. बरोबर. And then you realize exactly what sort of competition or what sort of world we live in. आणि मग तो जो काय स्ट्रेस येतो ना, वेन यू एस्पेशली कम फ्रॉम अ कॉम्पिटेटिव्ह ॲटमॉस्फिअर, आणि माझी शाळा कॉम्पिटेटिव्ह होती त्या प्रकारे, आणि कॉम्पिटेटिव्ह ॲटमॉस्फिअर अर्बन एरियाजमध्ये आपल्याकडे व्यवस्थित सगळी बाय डिफॉल्टच बाय डिफॉल्ट असतं. बरोबर. की किती मग काय पर्सेंट आणि मग पास होणार, आणि मग कोणाला जास्ती चांगली नोकरी लागणार, कोणाचं पॅकेज जास्ती असणार, कोणाची बायको जास्ती गोरी असणार, या सगळ्यावरती आपल्याकडे कॉम्पिटिशन होते. बरोबर. त्यामुळे तो होता. पण द काइंड ऑफ कॉम्पिटिशन यू गेट इनसाइड IIT इज माइंड नमिंग, Cutthroat, and that's the Horrible. really top tier. horrible. And what generally ends up also happening is because of this competition, relationships buildच होत नाहीत बऱ्याच वेळा लोकांच्या. Okay. माझं नाही झालं बिकॉज आय डिडंट गिव्ह शिट अबाउट मार्क्स आणि क्रेडिट्स आणि ग्रेड्स. मला माहिती होतं मी पास होत होतो. आय सेड की माझा एम असा नाहीच की आय विल बी इन द टॉप. Then things were more enjoyable with that approach. नाही, आय सर्वाइव्ड बिकॉज ऑफ दॅट अप्रोच. Oh, you survived because of that approach. ते Thank God. नसतं तर आय वुड नॉट हॅव सर्वाइव्ड. इवन विथ दॅट इट वॉज अ स्ट्रगल. Oh. इट वॉज नॉट स्ट्रगल जस्ट फॉर मी. असं नाहीये की काय म्हणतात इट वॉज अ स्ट्रगल बिकॉज आय वॉज वीक. Probably yes, but there are a lot of people who are not. Maybe that's the culture, unfortunately. That's the kind of vibes you get once you are there. That there is a cutthroat competition and you have to survive. And we have to survive because तिथे असतानापासून पण I knew for a fact की almost every semester one or two students that I knew at least from friend of a friend of a friend who committed suicide. Oh my God. I'm talking about cutthroat competition in a very literal sense. Yeah. म्हणजे I don't know if you've heard about this story, कोटामधली स्टोरी तुम्ही ऐकली असेल की फारच यावर्षी तर फारच प्रचंड नंबर ऑफ सुसाइड्स रिपोर्ट झालेत. आणि त्यांचं त्याच्यावरचं उत्तर खूप भारी होतं की त्यांनी फॅनला स्प्रिंग लावल्या. व्हेरी इंजिनिअरिंग सोल्युशन, व्हेरी सोशल प्रॉब्लेम. द पॉइंट बिंग की कटथ्रोट कॉम्पिटिशन exists almost everywhere. Yeah. And inside IIT it is even worse for many people. It is worse especially for people who come from lower caste or lower class. कारण तशा घरातनं वातावरण नसतं. काय म्हणतात, आई वडील खूप पैसे खर्च करून मुलाचं शिक्षण करतात, क्लासेसला लावतात, कोचिंग क्लासेसला लावतात, अकॅडमिकली सगळी तयारी करतात, पण इमोशनली हाऊ टू डील विथ समथिंग लाईक दिस वी आर नेव्हर टॉट. वी बेअरली टॉट एनिथिंग रिअली प्रॅक्टिकल or useful nowadays. So the point that I'm trying to make is that we have a perception of IIT that it's like heaven. All you have to do is get there. Get in. After you get in, everything is great. It's not the case. कोर्सेस हॉरिबली अवघड असतात. काही काही प्रोफेसर्स कितीही चांगले असले तरी सुद्धा द वर्क दॅट यू आर एक्सपेक्टेड टू डू इज ऑफ एक्स्ट्रीमली हाय स्टँडर्ड विच यू डोंट गेट टू डू इन युअर स्कूल. म्हणजे तुम्हाला असं नाही सांगत शाळेमध्ये की बाबा आता आपण एक काम करणार, आपण काय करणार आहे, आपण एका विषयावरती चर्चा करणार आहे आणि मी तुम्हाला त्याच्याबद्दल 4-5 पेपर वाचायला देणार आहे, आणि आता तुम्ही काय करायचं तर बाय द एंड ऑफ द वीक यू सबमिट अन असाइनमेंट विच इज अ पेपर ऑन द टॉपिक. You have to write your own analysis and your own opinion in 3000 words. आमच्याकडे तसं होतं. इंजिनिअरिंगमध्ये काय होतं, प्रोजेक्ट्स होते. तुम्हाला हा टास्क दिलाय, तो टास्क कम्प्लीट करायचा आहे. कसा करायचा, युअर प्रॉब्लेम, नॉट माय प्रॉब्लेम. करेक्ट. आय विल टीच यू हाऊ टू डू सर्टन थिंग्स अँड यू विल बी गिव्हन सर्टन टास्क टू फिनिश. अशा पण प्रकारचं होतं. किंवा हे सम दिलंय, तुम्ही सोडवा, तुम्हाला शिकून आला नाही म्हणा, असा प्रकारचा पण अप्रोच काही काही जागी असतो. दिस इज नॉट अन अप्रोच दॅट वी आर फेमिलियर विथ इन स्कूल. करेक्ट. वी आर नॉट चॅलेंज्ड इंटेलेक्च्युअली. पण पाठांतर करतो, बट ॲट द एंड ऑफ द डे दॅट डझंट हेल्प. एंड ऑफ द डे सॉल्विंग प्रॉब्लेम्स ऑर डुईंग समथिंग रिक्वायर्स मोर दॅन रोड मेमोरायझेशन. करेक्ट. इट रिक्वायर्स नॉलेज दॅट इज फार मोर इनबिल्ट. ते आपण कुठल्याच एज्युकेशन सिस्टीममध्ये डेव्हलप करत नाही. त्यामुळे मग आणि IIT पास आउट झाल्यानंतर सुद्धा बरीच मुलांना प्रॉब्लेम होतातच की अरे आय एम नॉट इक्विप्ड टू डू द जॉब दॅट आय एम डुईंग राईट नाउ, सो टू लर्न एव्हरीथिंग अगेन. ॲब्सोल्युटली. आणि ह्या केसमध्ये ज्याला आपण जॉब म्हणतोय, सो those who finish this course, what are the career options they typically have? They're generally researchers. म्हणजे वेगवेगळ्या एरियामध्ये जाऊन रिसर्च करणं, इट इज अ कोर्स प्रायमरीली मेंट फॉर रिसर्च. आम्ही रिसर्चर्स बनवणार आहोत. ओके. आर HOD वॉज व्हेरी नाईस, व्हेरी अपफ्रंट. ते म्हणले की तुम्हाला जॉब मिळेल का, तर मिळेल, पण आय वोंट से इट विल बी अ व्हेरी स्टँडर्ड जॉब. इट ऑलवेज बी अ व्हेरी डिफरंट जॉब. व्हॉट वी आर ट्रेनिंग यू टू डू इज थिंक प्रॉपरली. राईट. सो व्हॉट विल ट्रेन यू टू डू इज, एखादी नवीन सिच्युएशन समोर आली, एखादा नवीन आयडिया समोर आली, समजून कशी घ्यायची, सोल्युशन कसं काढायचं, ते इम्प्लिमेंट कसं करायचं, ह्याचं ट्रेनिंग आम्ही तुम्हाला द्यायचा प्रयत्न करू.
पण मी तुम्हाला कंटेंट नॉलेज फार देऊ का, तर प्रॉब्ली नाही. दॅट इज यू विल हॅव टू टेक इट अप ॲज थिंग्स गो अलॉंग. दॅट वॉज अ गुड अप्रोच. आय थिंक कोर्स आमचा आता बंद झाला, बट इट वॉज अ व्हेरी गुड कोर्स. आय हॅव नथिंग अगेन्स्ट द कोर्स ॲज सच, बट इट वॉज डिफिकल्ट. सो परत तू कोर्स संपल्यावरती करिअर काय करायचं त्यात विनोबा भावेंचे काही विचार होते. यू वर इन्फ्लुएन्स बाय दॅट. व्हॉट वर दोज थॉट्स? व्हॉट वॉज द कॉन्सेप्ट? थोडं स्टोरी म्हणून ते एकत्र करतो की Mhm. 5 वर्ष झाल्यानंतर मी जॉब काय करायचा, कुठे जायचा ह्याच्या प्रश्नामध्ये होतो. वन ऑफ द थिंग्स दॅट वॉज ऑन माय टेबल अगेन वॉज दिस काय म्हणतात प्रोग्राम कॉल्ड निर्माण गडचिरोलीमध्ये. बरोबर. म्हणजे मी पहिल्यांदा ऍक्च्युली माझ्या हातात होतं ते आय डिड अ 1 year ऑफ सॉर्ट ऑफ रोम, ऑलमोस्ट अ इयर ऑफ रोमिंग अराउंड, इन द सेन्स की मी रायटिंग असाइनमेंट्स घेतल्या 1-2. ओके. युनेस्कोची एक फेलोशिप होती. थोडं एक्सप्लोरेशनच्या मोडमध्ये होता. एक्सप्लोरेशनच्या मोडमध्ये होतं. आपल्याला काय आवडतंय, काय जमतंय, हा. पैसे कशात मिळू शकतात, असं हा, एक्सप्लोरेशनच्या म्हणजे मोडमध्ये होता. टेक्निकली माझ्या परत आय डिड द सेम थिंग ऍक्च्युली. पास आउट झाल्यानंतर प्लेसमेंटमध्ये मला मिळालं होतं हैदराबादमध्ये एका कंपनीमध्ये ओके. प्लेसमेंट. पण मला असं झालं की मला फक्त दाखवायचं होतं की मला लागलं तर मिळू शकतो, ओके. पण मला हे नाही करायचं. ओके. I wanted to show that everybody that if I needed, I can get a You job. can get the job. Correct. But right now I need to figure out what to do in the longer run than just a tomorrow question. आता हे मला शक्य होतं कारण मला घरात एकही पैसा द्यायला लागत नव्हता. बरोबर. सपोर्ट होता, घरून सगळं व्यवस्थित सपोर्ट, सपोर्ट, मॉरल, फायनान्शियल सगळं सगळ्यात सपोर्ट होता. त्यामुळे मी असलं काहीतरी करू शकलो. साधारण 6 महिने मग मी इकडचं तिकडचं एक्सप्लोरेशन केलं. त्या काळामध्ये टीच फॉर इंडियाची फेलोशिप सुद्धा मला मिळाली होती आणि निर्माणची फेलोशिप पण मिळाली, जो विच वॉज इन गडचिरोली. ओके. तर मी ती चूज केली कारण आमचं नेगोसिएशन असं झालं होतं अमृत बरोबरचं माझं की आय विल बी अलाउड टू डू व्हॉट आय थिंक इज राईट. ओके. ओके. यू गिव्ह मी 1 year. कोणाबरोबर म्हणाला? अमृत बंग, डॉक्टर अभय बंग यांचा मुलगा. सो त्यांचं म्हणलं की आय ऍक्सेप्टेड द फेलोशिप ॲट अ लोअर काय म्हणतात स्टायपेंड दॅन टीच फॉर इंडिया, बट द कंडिशन वॉज दॅट I will be able to decide what to do and what not to do during the There is course more of the fellowship. freedom in terms of deciding what you want. त्यामुळे मला वर्ष मिळालं खरंच एक्सप्लोर करायला. एज्युकेशन सेक्टर, मला कुठे काम करायचं आहे, कुठल्या प्रश्नावर काम करायचं आहे, व्हॉट इज सॉर्ट ऑफ माय विजन ऑन ऑल. वर्षभर तू गडचिरोलीला होतास. वर्षभर मी गडचिरोलीला होतो. त्या काळामध्ये सुरुवातीला असं निर्माणचं असं असतं की अशा प्रकारची मुलं जनरली ते गोळा करतात. सॉर्ट ऑफ इट इज मेंट फॉर पीपल हू वॉन्ट टू डू समथिंग डिफरंट, जनरली at a social sector, and they give them certain inputs. तर त्या निर्माणच्या सगळ्या बॅकग्राऊंडमध्ये त्याचं कोर्स सॉर्ट ऑफ काय म्हणतात आठवड्याभराचे 3 स्टेप कोर्सेस सॉर्ट ऑफ प्रत्येकाकडनं जनरली जे सिलेक्शनकडनं पुढे जातात त्यांना 3 मिळतात. ओके. बट आय गॉट फेलोशिप फ्रॉम आफ्टर द फर्स्ट कोर्स इट सेल्फ. पहिला 8 दिवसाचं झालं आणि मला फेलोशिप मिळाले. ते म्हणले की तुला करायचं आहे का, तर मी म्हटलं हो मला करायचं आहे. ओके. 1 वर्ष मी इथे राहीन आणि मग मी करेन. सो फेलोशिप मध्ये तुला स्टायपंड मिळतो आणि जे काम करायचंय ते असतंच तिथे, बट यू बेसिकली अर्न व्हाईल यू वर्क अँड लर्न. सो बेसिकली आय अर्न while I'm exploring a little bit. Correct. Enough to sustain myself. Correct. Not much. But ते मला करायचं होतं because after IIT I was also very depressed. ओके. की अरे यार म्हणजे हेच आयुष्यभर करायचं असेल तर मग काय फायदा, एवढं केलं काय झालं पाहिजे तुझं पुढे. म्हणजे बरोबर काय म्हणतात I worked as a writer also. Stakes were higher for you because in a way you left engineering and then you did what you wanted to do and then you were sort of back to starting point in some ways. अगदीच. Stakes were very high in that case. Yeah. पण the question was also की what the point was की I wrote for your freelance writing वगैरे पण मी केलं. Right. पण it wasn't very satisfying. Why was it not satisfying is because कोणासाठी लिहितोय मी, जे काय लिहितोय त्याचा कोणाला फायदा होणार आहे, कोण वाचणार आहे, त्याच्यातून त्यांना काय फरक पडणार आहे का. टिपिकल रायटर एन्झायटीज. हे सगळे प्रश्न मला पडायला लागले. मग म्हणलं की नाही, नुसतं लिहिणं, मला हौस आहे म्हणून लिहिणं हे मला काही बरोबर वाटत नाही. माझ्या कामाने काहीतरी कोणाला तरी फायदा झाला पाहिजे. जे काय म्हणतात किराणा मालाचं दुकानचे लोक करतात त्यांच्यामुळे काही घरं तरी चालतात. ते नसतील तर चालणार नाही तसं नाहीये, पण दे गिव्ह ऑफ समथिंग ऑफ व्हॅल्यू टू पीपल अँड दॅट ट्रान्झॅक्शन इज मिनिंगफुल टू बोथ पार्टीज. म्हणजे रायटर ह्या व्यवसायावरती फंडामेंटल प्रश्न तुला येऊ लागले अशा एक्झिस्टेन्शियल क्वेश्चन्स. एक्झिस्टेन्शियल, माय लाईफ इज फिल्ड विथ एक्झिस्टेन्शियल क्वेश्चन. I always have one with me. Good to have that. So तो प्रश्न, असा प्रश्न सगळ्या पडायला लागल्यानंतर मला होतं की नाही यार, काहीतरी मिनिंगफुल करायचं, काहीतरी अर्थपूर्ण करायचं. या सगळ्या विचार प्रक्रियेत असताना निर्माणमध्ये मी आलो आणि तिथे आय एन्काउंटर्ड विनोबा
जनरली फॉर द फर्स्ट टाइम. ज्यांच्याबद्दल ऐकलं होतं थोडंफार, माझे वडील बऱ्यापैकी वाचतात त्यामुळे मी त्यांच्याबद्दल थोडंफार वाचलं पण होतं, पण त्यांचं ऍक्च्युअली लिहिलेलं वाचलं मी तिथेच सर्चमध्ये. कारण अगेन ते गांधीयन फिलॉसॉफीनी बांधलेले ऑर्गनायझेशन आहे, व्हेरी गांधीयन अप्रोच टू एव्हरीथिंग. आणि विनोबांचं तिथे बरंच साहित्य आणि त्याच्याबद्दल विचारसरणींनी इन्फ्लुएन्स झालेलं बरंच काम आहे तिथे. आणि आय फाउंड हिम टू बी फॅसिनेटिंग ॲज अन ऑथर, इज अ मॅथमॅटिशियन, व्हेरी गुड रायटर, प्रचंड खवचट ह्युमर, जसं जाता जाता कानफटात देऊन जायचं. पण टिपिकल पुणेरी, टिपिकल म्हणजे कोकणी, पुणेरी पण नाही, कोकणी एकारांती. म्हणजे असं हळूचकन झळझुडीत मारून जाणार की काय म्हणतात. उदाहरण द्यायचं झालं तर की अश्व म्हणजे घोडा, हे त्यांचं एक्झाम्पल आहे की अश्व म्हणजे घोडा आणि घोडा म्हणजे अश्व. पण अश्व आणि घोडा म्हणजे काय हे जर का समजून घ्यायचं असेल तर तबेला जाऊन बघायला लागेल. तुम्हाला अश्व माहिती आणि घोडा माहिती आहे म्हणून तुम्हाला तेच माहिती असं नाही. शेवटी शिक्षण हे आयुष्यात महत्वाची गोष्ट असते. याची डोळा जोपर्यंत आपण त्याला अनुभवणार नाही तोपर्यंत ते काही खरं नाही. त्यांना जनरली पुस्तकी ज्ञानाबद्दल प्रचंड अशा हळूचकन मारून जातात ते. तर त्यांचं असं म्हणणं होतं की म्हणजे त्यांचा शब्द असा होता की काय म्हणतात, स्वधर्म, युगधर्म आणि काहीतरी अजून एक असे 3 त्यांचे शब्द होते. जे मी ट्रान्सलेशन केलं, जे मी अनालिसिस केलं त्याच्या बेसिसवरती ते होतं की तुम्हाला ठरवायचंय काय करायचं उद्या आयुष्यात मला, तर you decide you find out what are you good at, what is productive and what people really need. या 3च्या सेंटरमध्ये जे काय बरं मिळेल ते घ्या, जे होईल ते that is your career. And this is very something close to what Ikigai says. आता Ikigai got famous recently because again बाहेरून आलं तर डिफेमिलियरायझेशन प्रकार असतो, आपल्याला आपल्या दिव्याखाली अंधार प्रकार असतो ना. ओके, इट्स अ नाईस कॉन्सेप्ट. विनोबा कडून आला असो किंवा Ikigai, डझंट मॅटर, व्हेरी गुड कॉन्सेप्ट यूज फॉर a lot of young adults who are also looking at life and career option. What am I good at? What can be productive? म्हणजे काय, कशाचे पैसे मला मिळतील आणि समाजाला कशाची गरज आहे. म्हणजे मार्केट इज वन ऍस्पेक्ट ऑफ इट. कशातून माझा उदरनिर्वाह होऊ शकेल आणि समाजाला कशाची गरज आहे, समाजात ते कुठले प्रश्न आहेत की ज्याच्यावरती काम करण्याची गरज आहे. त्या 3च्या मध्ये काय येतं, तर व्हॉट एम आय गुड ॲट, आय एम व्हेरी गुड ॲट रीडिंग अँड रायटिंग. आय नो दॅट फॉर अ फॅक्ट. त्याच्यानंतर काय म्हणतात, त्याच्यामधलं प्रोडक्टिव्ह काय आहे, तर टीचिंग इज अ प्रोडक्टिव्ह. हे प्रोडक्टिव्ह म्हणजे काय, काहीतरी कोणाला तरी पाहिजे आणि मी ते दिल्यामुळे मला त्याच्यासाठी पैसे पण मिळतील. आणि इट इज इम्पॉर्टंट इन द सेन्स दोन्ही. इट इज युगधर्मच्या बाजूत बघायला गेलं तर त्याचा वेगळा अर्थ अजून होतो, ते मी अजून थोडं पुढे जाऊन मे बी पण बोलू की ठीक आहे, म्हणजे काय करायचंय, तर मला शिक्षण क्षेत्रात काम करायचं आहे, पण काय काम करायचंय. द आन्सर वॉज केम फ्रॉम द थर्ड क्वेश्चन की व्हॉट द सोसायटी ऍक्च्युअली नीड राईट नाव. प्रॉब्लेम असा होतो की वी हॅव अ सोल्युशन इन आवर हेड अँड वी गो हंटिंग फॉर प्रॉब्लेम्स. मॅन विथ अ हॅमर फाइंड्स नेल्स एव्हरीवेअर. करेक्ट. तसं होतं की माझ्याकडे एक टेक्नॉलॉजी मी बनवली आहे, आता मला ती लोकांना वापरायला द्यायची की त्याच्यामुळे त्यांचं कसं भलं होईल. दॅट इज नॉट द अप्रोच. दॅट इज द वे अ मार्केट ओरिएंटेड पर्सन विल लुक ॲट इट. हाऊ वुड सोशल सेक्टर पर्सन वुड लुक ॲट इट इज की समाजामध्ये आता गॅप्स काय. सो वन बिग गॅप दॅट आय फाउंड वेन आय वॉज इन गडचिरोली वॉज चिल्ड्रन आर अनएबल टू रीड अँड कॉम्प्रिहेंड. वाचून आकलनच करता येत नाही, वाचता येत नाही, अक्षर ओळख नाहीये किंवा वाचनाच्या जनरली प्रॉब्लेम आहेत. देर इज अ क्रायसिस इन रीडिंग नाव. दॅट इज इट क्वेश्चन ऑफ एन एरा, क्वेश्चन ऑफ एरा फॉर अ सोसायटी. दिस इज अ क्वेश्चन दॅट नीड्स टू बी रिझॉल्व्ड इफ वी एज अ नेशन हॅव टू गो फॉरवर्ड. युगधर्मचा अर्थ होतो बरोबर असा प्रश्न आहे की जो आत्ताच्या समाजासाठी पण एक महत्वाचा प्रश्न आहे की लहान मुलांना वाचता येत नाही, तर पुढे जाऊन ते तुम्ही विचार करा की आत्ताच्या ChatGPTच्या जगामध्ये जर का निरक्षर माणूस असेल तर काय करेल. विल बिकम लेस अँड लेस अँड लेस इम्पॉर्टंट, लेस अँड लेस व्हायटल टू द इकॉनॉमी अँड विल गेट थ्रोन आउट ऑफ द सोसायटी. विल बिकम एंटायरली पॉइंटलेस एज अ पर्सन. हे सगळ्या प्रोसेसमध्ये द इम्पॉर्टंट पार्ट इज दॅट चिल्ड्रन शुड हॅव बी इक्विप्ड विथ सर्टन बेसिक फंडामेंटल स्किल्स. सो तुझे स्वतःचे पण अनुभव होते शिक्षण घेतानाचे, आणि जनरली ऑफकोर्स देर इज लॉट विच इज रॉंग, बट तुझ्या शब्दांमध्ये व्हॉट इज रॉंग विथ द वे चिल्ड्रन आर टॉट इन स्कूल्स. फंडामेंटली काय प्रॉब्लेम्स आहेत आणि काय बदलायला पाहिजे. सो आय थिंक द बिगेस्ट प्रॉब्लेम इज काय म्हणतात मिसइंटरप्रिटेशन ऑफ गोल्स. की शिक्षण कशासाठी घ्यायचंय.
याची जाणं आपल्याकडे जाणीवच नाहीये. आपण शिक्षण परीक्षा पास होण्यासाठी घेतोय बरेचसे, आणि परीक्षा पास होणं इज अन इंडिकेटर ॲट बेस्ट. कुठेतरी शिक्षण हे ज्या स्वरूपात आपल्याकडे आता आलंय त्याची गरज आणि म्हणजे इंडस्ट्रियल रिव्होल्युशन मध्ये त्याचा कुठेतरी बरोबर ना, तोही जरा नोकरी मिळवण्यासाठी शिकतोय हे मी बरोबर. समजलं असतं तर मी मान्य केलं असतं. बरोबर. पण आपण नोकरी मिळवण्यासाठी पण नाही शिकत, आपण त्याच्या खालचा प्रॉक्सी घेतला. हो. म्हणजे आता तुम्हाला यू नो ॲज अ समबडी हू रन्स अ कंपनी और इज वर्कड इन दिस सेक्टर, तुमच्या समोर एखादा मुलगा जेव्हा येतो चांगले मार्क घेऊन, डू यू रिअली ट्रस्ट दिस सर्टिफिकेट्स? दे आर ऑलमोस्ट ऑलवेज युजलेस फॉर अस. एक्झॅक्टली. I have been on that side of recruiting where you cannot trust any certificate that you get. Correct. की बाबा तुझं बीकॉम झालंय, बीएससी झालंय, MSW झालंय, MS झालंय, जे काय झालंय त्याच्यावरनं मी तुझा आकडचा अंदाज नाही लावू शकत की तुला खरंच काय येतं. बरोबर. आय हॅव टू टेस्ट यू कम्प्लिटली डिफरंटली. मग काय फायदा झाला परीक्षेसाठी अभ्यास करून? म्हणजे जे शाळांमध्ये किंवा कॉलेजेसमध्ये जे शिकवलं जातं आणि त्याची गरज आहे खरं तर ऍक्च्युली नोकऱ्यांमध्ये, त्याच्यातलं अंतर प्रचंड प्रमाणात वाढलेलं आहे. सो वी हॅव फॉरगॉटन व्हॉट एज्युकेशन इज फॉर. इवन इफ वी से इट इज फॉर जॉब सिक्युरिटी, आय विल फॉर द मोमेंट आय विल ऍक्सेप्ट इट. ठीक आहे, नोकरी मिळण्यासाठी शिक्षण असायला पाहिजे, मी एका बाजूने ऍक्सेप्ट केलं. आय डोंट रिअली अग्री विथ इट, बट इफ आय अज्युम दॅट इज द केस, वी आर नॉट डुईंग दॅट आयदर. या ॲब्सोल्युटली. If you really wanted that, the learning sciences will tell you that if you want to teach certain skill set, you have to, लोकांना जर एखादी गोष्ट यायला पाहिजे असेल तर तुमच्या टीचिंग मध्ये त्याचं सिम्युलेशन करा. म्हणजे हावर फॉर एक्झाम्पल हावर पीपल ट्रेंड ऑन ONGC मध्ये, ऑइल अँड नॅशनल गॅस मध्ये जे काम करतात त्यांच्यासाठीचे ट्रेनिंग काय करतात तर ते प्लॅटफॉर्म बनवतात, तो बरोबर समुद्रावरचा ऑइल रिग्सचा अख्खा प्लॅटफॉर्म बनवतात आणि त्याच्यावरती त्यांना 6 महिने घालवायला लागतात. का बरं? कारण दॅट इज द टास्क दॅट यू विल हॅव टू परफॉर्म. यू बेटर लर्न हाऊ टू डू दॅट टास्क. मग त्याच्यासाठी मग त्याचे तुकडे करून किंवा त्याचे गणित पहिले सोडवा आणि मग त्याचं हे तोडवा, ठीक आहे, ते माहिती असणं इज वन थिंग, बट यू शुड बी एबल टू डू इट. जॉब इज अ व्हेरी स्पेसिफिक थिंग. बरोबर. तशा तयारी तुम्ही करताय का मुलांची? आणि हे झालं जॉब ओरिएंटेड शिक्षण बद्दल. पण त्याच्याही आपण जर का थोडंसं अलीकडे आलो तर लहान मुलांचं जे शिक्षण आहे त्याही विषयावरती आजकाल बरेच प्रश्न निर्माण झालेले आहेत की आपण मुलांना ज्या तऱ्हेने शिकवतोय तेही बरोबर आहे का आणि काय शिकवतोय. मला असं वाटतं की द अदर प्रॉब्लेम इज इट इज अ व्हेरी फिअर रिस्पॉन्स फॉर अस. शिक्षणच्या बाबतीत बरीच भीती आपल्याकडे पालक म्हणून असते की अरे हे नाही झालं तर माझ्या मुलाचं कसं होईल आणि मग तो कसा जगेल, आणि मग त्याच्यामुळे मग आपल्यावरती आणि त्याच्यावरती आपण भरपूर प्रेशर घालतो की नाही हे व्हायला पाहिजे आणि मग ते व्हायला पाहिजे आणि मग ते. मला मान्य आहे की ही सगळी भीती असणं स्वाभाविक आहे. मला पण 3 वर्षाचा मुलगा आहे, कधी कधी बऱ्याच वेळा मलाही भीती वाटते, पण वी हॅव रिअली फॉरगॉटन टू लुक ॲट द लार्जर पिक्चर. की जगायचं कसं, माणूस म्हणून मी या जगामध्ये जगायचं कसं, स्वतःसाठी काय करायला पाहिजे, आणि मी हाऊ डू आय बिकम अ बेटर ह्युमन बिईंग, ह्याचं कुठेच ओरिएंटेशन मिळत नाही. आणि आय एम नॉट टॉकिंग अबाउट मोरल्स ओनली, एथिक्स बाजूला ठेवा. हाऊ डू आय वर्क विथ पीपल, एखादं टास्क दिलं तर त्याचं करण्यासाठी काय करावं लागतं ह्याची माझ्यासाठी तयारी होते का. वी आर नॉट गिव्हन रिअल लाईफ टास्क एज चिल्ड्रन. म्हणजे अगदी फंडामेंटल प्रॉब्लेम सॉल्व्हिंग, मग तो कुठलाही प्रॉब्लेम असो त्याला अप्रोच कसं करायचं. रिअल लाईफ सिच्युएशन बरोबर डील करताना शिक्षण हे आयुष्यातून घडतं. म्हणजे विनोबांचं परत परत मला खास लक्षात राहतं की जीवन आणि शिक्षण हे 2 गोष्टी वेगळ्या आपण बघितल्यामुळे प्रॉब्लेम बऱ्याच वेळा होतात. की हे शिक आणि मग जग, की हे शिक आणि मग ते कर, तसं नसतं. बरोबर, करून शिकतो. Most of the famous examples that we know that people have really succeeded, they had learned things on the job. बरोबर. Education system didn't really help them much. आता काही टेक्निकल ऍस्पेक्ट असतात की जे खरंच ट्रेनिंगनीच कराव्या लागतात. बरोबर. पण त्याचा सुद्धा तुम्ही, म्हणजे आता फॉर एक्झाम्पल आय टेल यू सम बेसिक सिम्पल एक्झाम्पल्स, की ऍडिशन, सबट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन शिकायला पाहिजे. तुम्ही ते ऍबस्ट्रॅक्टली शिकवायला गेला ना मुलांना, प्रॉब्लेम होतात. मुलांना समजत नाही की बाबा मग कसं करायचं, मग हे इथे वरती लिहायचं, मग ते खालती लिहायचं, मग तो क्रॉस लिहायचा, मग पहिलं ह्याला करायचं मल्टिप्लाय, मग ह्याला पहिले आपण त्याची ती प्रोसिजर छान शिकवायला जातो. बरोबर. किंवा 2 डिजिट ऍडिशन करायचं असेल तर पहिलं इकडचा कर, मग तिकडचं कॅरी येतो, मग तो वरती घे. मग हे मला सांगा, किराणाचं दुकान चालवणाऱ्याचा मुलगा आहे, त्याला काय म्हणतात 47 रुपये अधिक 66 रुपयाचं जर काय ऍडिशन करायला सांगितलं तो मनात करून नाही देत. बरोबर. 3, 3.5, 4 वर्षाची मुलं भाजी विकायला उभी राहतात आजी बरोबर,
ती व्यवस्थित कॉम्प्लिकेटेड गणितं करतात की मी 1.5 किलोची काय म्हणतात 1 किलो भेंडी घेतली, अर्धा किलो दुधी घेतला आणि 10 रुपयाची कोथिंबीर घेतली आणि 3 रुपयाच्या मिरच्या घेतल्या तर मला एकूण खर्च किती आला. बरोबर. 6 वर्षाची मुलं 7 वर्षाची मुलं सुद्धा मनातल्या मनात ही सगळी गणितं करून तुम्हाला सांगतात. मग त्यांना जमतं का नाही जमत? प्रॉब्लेम काय आहे? प्रॉब्लेम असा झालाय की तुम्ही वर्गातलं शिक्षण आणि आयुष्यातलं जे काय घडतं ते त्याच्यामध्ये इतका डिव्होर्स केला आहे की त्याला काही रिलेशनशिपच राहत नाही. म्हणजे परत एकूण टीचर जो आहे, तो शिक्षक आहे, त्याचा जो रोल आहे तो आता म्हणजे व्हॉट आर द स्किल्स विच अ टीचर नाव नीड्स टू पजेस. हे ऑब्व्हियस आहे की आपल्याकडे ज्या तऱ्हेचं शिक्षण शिक्षकांनाच मिळतं की मुलांना कसं शिकवायचं ते पण अपुराच पडतंय. सो व्हॉट आर द स्किल्स दॅट अ टीचर शुड हॅव सो दॅट ही ऑर शी कॅन ब्रिज दिस गॅप? स्किल्स म्हणजे काय म्हणतात, मला असं वाटतं की समजूत primarily- इज मोर इम्पॉर्टंट दॅन स्किल इटसेल्फ. हा म्हणजे विषयाला समजणं इम्पॉर्टंट आहे की आपण शिकवतोय म्हणजे काय देर इज करतोय. ऑल्सो एन ॲस्पेक्ट ऑफ ॲटिट्यूड, देर इज एन ॲस्पेक्ट ऑफ नॉलेज अँड देर इज एन ॲस्पेक्ट ऑफ स्किल. म्हणजे ॲज अ स्किल तुम्हाला काय काय पाहिजे, तर मुलांबरोबर कसं वागायचं, हाऊ डू यू डील विथ चिल्ड्रन, हाऊ डू यू नो इनफ अबाउट चिल्ड्रन दॅट हाऊ दे थिंक. नॉलेज, स्किल, ॲटिट्यूड तिन्ही गोष्टी एकत्र येतात की मी शिक्षणाकडे कसा बघतोय. मी ते वर्गात करताना मुलांबरोबरचं डीलिंग करताना माझा पोस्चर कसा आहे, मी त्यांच्याबरोबर वागताना कसा वागतो, त्यांच्याकडनं काय अपेक्षा करतो, माझ्या वर्गातल्या प्रोसेसेस मी किती रिगरसली फॉलो करतो, माझा किती अभ्यास आहे त्या विषयाचा, जो विषय मी शिकवणार आहे, कसा शिकवायचा ह्याच्याबद्दलचं माझ्याकडे ज्ञान आहे का, त्याची मी प्रॅक्टिस केली आहे का. या सगळ्या गोष्टी आपल्याकडे फार गृहीत धरल्या जातात. आपण बीएडमध्ये सुद्धा बऱ्याच वेळा या गोष्टी शिकत नाही किंवा शिकवत नाही. म्हणजे काय म्हणतात, बीएडमध्ये बिहेवियरिझम, कॉग्निटिव्हिझम, कन्स्ट्रक्टिव्हिझम अशा सगळ्या टर्म्स भरपूर शिकवतात. पण वर्गात गेल्यानंतर मी काय करू? म्हणजे मुलांवरती आपण काम करायच्या आधी आपल्याला शिक्षकांवरती काम करणं फार गरजेचं आहे. तर आपल्याला आमूलाग्र बदल घडवायचा असेल तर. हो, म्हणजे टीचर एज्युकेशन इज अ व्हेरी व्हायटल ॲस्पेक्ट की शिक्षकांना पहिले शिकवायचं कसं, आणि जो कोण विषय असेल, गणित असेल, भाषा असेल, विज्ञान असेल, इतिहास असेल, कुठलाही विषय शिकवण्याच्या काही पद्धती आहेत. सगळं पाठांतराने होत नाही. ऍक्च्युली पाठांतराने बऱ्याच गोष्टी होत नाही. उदाहरण त्याचं झालं तर इतिहास शिकवायला सुद्धा 2 मेजर पद्धती वापरू शकतो. एक आहे तुमचं नेहमीची की तुम्ही जो काही इतिहास आहे तो पाठ करा, हे असं असं घडलं तर मी तुम्हाला सांगतो तर लक्षात ठेवा. किंवा मी असं करू शकतो की आपल्याकडे ना 1700 साली काय काय झालं याच्याबद्दलचे हे पुरावे आहेत. आता तुम्ही रिकन्स्ट्रक्ट करून बघा बरं काय झालं असेल. दॅट इज हिस्ट्री टीचिंग. डू वी डू दॅट? नाउ व्हॉट आर वी टीचिंग? इट इज नॉट द कॉन्टेंट दॅट वी आर टीचिंग, वी आर टीचिंग अ वे ऑफ थिंकिंग. आपल्याला इतिहासाचा कॉन्टेंट शिकवायचा आहे का विचार पद्धत शिकवायची, विचार करायची. बरोबर. इतिहासकार कसा विचार करतात आणि हा विचार करायला पाहिजे. आता एस्पेशली आताच्या जगामध्ये तो नक्की करायला पाहिजे की जो इतिहास म्हणून तुमच्या समोर येतोय तो इतिहास आहे का गोष्ट आहे, आणि मग त्याचा फरक कळता येतो का आपल्याला. बरोबर. ही बेसिक स्किल सेट आहे. आता आपल्या बोलण्यात राहिलं. सो सर्चच्या निर्माण प्रोग्रामला तू जॉईन केलं होतं आणि ते संपल्या तुला असं कळलं की शिकवायला आवडेल तुला, आणि मग क्वेस्ट या संस्थेला तू जॉईन केलं. तर थोडं क्वेस्ट बद्दल सांग. हा, डेफिनेटली. 1 वर्ष मी तिथे काम करायच्या वेळेस मी थोडं जरा एक्सपांड करून सांगतो. 1 वर्ष मी जेव्हा गडचिरोलीत होतो तेव्हा मी सुरुवात माझी अशी होती की मला मुलांबरोबर लायब्ररीचा कार्यक्रम करायचा, की मुलांना पुस्तकं वाचण्याची गोडी त्यांच्यात वाढावी, त्यांना आवडायला पाहिजे गोष्टी वाचणं, पुस्तकं वाचणं. तर मला आवडतं, त्याचा मला फायदा झाला तर तुम्हालाही होईल. काय म्हणतात, अपेक्षा अशी होती की हे मी द्यायचंय मुलांना. बरोबर. आय हॅड हॅमर. नाउ आय एम लुकिंग ॲट फाइंडिंग नेल्स. करेक्ट. आय हॅड अ सोल्युशन ऑलरेडी प्रिपेअर्ड. हो. आणि मग हळूहळू जेव्हा मी शाळांमधनं फिरायला लागलो, आश्रमशाळा म्हणजे असा एक सेटअप आहे आपल्याकडे की आदिवासी, एस्पेशली आदिवासी ज्या फॅमिलीज आहेत ज्या मायग्रेशन करतात, आणि मायग्रेशन म्हणजे असं नाही की फक्त शेतीसाठी मायग्रेशन करतात. फॉर एक्झाम्पल मी जिथून आलोय पालघरमधून, तिथे बऱ्याच वेळा मायग्रेशन हे वीटभट्टीवर होतं. या गावातून 2-4 गावं पलीकडे गेलोय मी वीटभट्टीचं काम करायला. ओके. तर मी बऱ्याच वेळा मुलांना घेऊन जातो. मग अशा वेळेस माझी मुलं कुठल्या शाळेत जाणार? जनरली या कम्युनिटीजसाठी आश्रमशाळा नावाचा एक प्रकार सुरू केलाय की पहिलीपासून मुलं आईवडिलांपासून लांब राहतात. सो रेसिडेन्शियल गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राचा तो प्रकल्प आहे. सो साधारण 550 शाळा आहेत की ज्या शासन स्वतः चालवतं. 550 अशा आहेत की ज्या शासन चालवतं पण संस्थांच्या आहेत, म्हणजे संस्थांनी बांधल्या आहेत, संस्था रन करतात. शाळा एज्युकेशन गव्हर्नमेंट गिव्स सॅलरीज फॉर द टीचर्स मोस्ट ऑफ दॅम.
So साधारणपणे अशा 1100 हा, एकूण 1100 आश्रम शाळा शाळा आपल्याकडे महाराष्ट्रात आहे. आपल्याकडे जिल्हा परिषदच्या साधारण 1,00,000-1,50,000 शाळा आहेत. आपल्याकडे साधारण 1,50,000 अंगणवाड्या आहेत ओके. महाराष्ट्रामध्ये. ओके. महाराष्ट्राच्या एज्युकेशन सिस्टमचा विचार केला तर इट इज अ लार्ज स्केल. इट इज अ स्केल ऑफ नंबर्स दॅट यू लुक ॲट आर नॉट स्मॉल. म्हणजे तुम्ही म्हणजे लोक फिनलँडच्या एज्युकेशन सिस्टम बद्दल बोलतात ना, तर आय एम सॉरी बट फिनलँड इज लाईक वन डिस्ट्रिक्ट इन महाराष्ट्र. बरोबर. तुम्ही त्यांचा नंबर ऑफ पीपल वरनं केलं की नंबर ऑफ स्कूल्स किती आहेत, नंबर ऑफ टीचर्स किती आहेत, नंबर ऑफ आकडे तरी मोठे आहेत बरेच. छान मोठे आकडे आहेत. 2-3 जिल्हे तर मॅक्सिमम असतील फिनलंड अख्खा. बरोबर. आय एम नॉट शुअर एक्झॅक्टली हाऊ द नंबर विल बी. प्रपोर्शन इज skewed. बरोबर. That's true. So the idea again, we'll come back to that. But the point is की मी आश्रमशाळांमधून जेव्हा फिरायला लागलो तेव्हा मला कळलं की अरे मुलांना वाचता येत नाही. लायब्ररी आणि त्याची गोडी हे फार पुढचा टप्पा होता. बरोबर. आणि म्हणजे सो हे कसं कळलं तर मला जे निलेश टिमकर जे आहेत आता क्वेस्टचे डिरेक्टर आहेत त्यांच्याशी मी बोलत होतो की मी असं प्रपोजल आहे. म्हणजे चालेल तुझं प्रपोजल छान आहे पण तुझं अझम्पशन घडलंय की हे असेल तर ते होतं पण हे आहे का. मुलांना वाचता येत असेल तर त्यांना आपण पुस्तकाची गोडी देऊ शकतो. वाचता येत नसेल तर काय. तेव्हा मला असं कसं होईल 7वी-8वीतली मुलांना वाचता येणार नाही असं कसं होईल. 7वी-8वी पर्यंत आले तर 7वी-8वीच्या मुलांबद्दल बोलतो. 7वी-8वीच्या मुलांबद्दल बोलतो आपण. आणि त्या मुलांना अक्षर ओळख नाही असं नाही होणार. इट वॉज नॉट समथिंग दॅट माय ब्रेन कुड प्रोसेस. आणि तोपर्यंत मी 5-6 शाळा फिरून आलो होतो तरी सुद्धा मला ते रेकग्नाइज नाही झालं. मग त्यांनी मला एक टूल दिले. दिसत होतं पण पटत नव्हतं किंवा दिसतही नव्हतं. म्हणजे दॅट इज वॉट ऑल्सो आय विल कम बॅक टू दॅट की यु नो the role of actual assessment, data collection, makes a difference because our intuitions are often wrong. Data tells us more things and better things than what we can generally intuit in a lot of situations. Our brain is not meant for these things, to process such things. क्लासरूम मध्ये मुलं काय करतायत आणि साधारण त्यांची लेव्हल काय आहे समजून घेण्यासाठी तुम्हाला एकतर खूप इव्हॉल्व टीचर असावं लागतं आणि एकतर त्या मुलांबरोबर खूप वेळ काम केलेलं असावं. तसं माझं काही दोन्ही नव्हतं. मी फिरायचो मुलांबरोबर थोडंफार काम करून बघायचो त्यांना पुस्तकं वाचून दाखवायचो. लायब्ररीचं काम मी सुरू केलं होतं आणि मग त्यांनी मला एक टेस्ट दिली की ही टेस्ट घेऊन ये. पहिल्यांदाच तू फील्ड मध्ये गेला होता बघितलं तर म्हणजे आतापर्यंत शाळा कॉलेज इतर बट फील्ड मध्ये पहिल्यांदाच करायचा तुझा अनुभव होता. अगदीच. आणि पहिल्यांदाच अशा परिस्थितीमध्ये होता की जिथे आम्ही जिथे राहायचो तिथे सुद्धा साप यायचे विंचू यायचे. काय म्हणतात संध्याकाळच्या वेळानंतर पूर्णपणे अंधार व्हायचा. आवाज कसलाही नसायचा. फक्त असे 2-4 गावात वीज होती कारण कॅम्पसमध्ये होतो स्वच्छ त्यामुळे त्यांच्याकडे बऱ्यापैकी पॉवर असायचे. ओके. गेली असेल तर पॉवर मग सगळ्यांचीच जायची आणि जायची बरोबर जायची बऱ्यापैकी. पण त्यांच्याकडे बाकी बॅकअप वगैरे पण होते. पण म्हणजे इट वॉज स्टील अ व्हेरी प्रॉपर ट्रायबल एरिया होता. त्यामुळे मी 2 व्हीलरनी फिरायचो तेव्हा सुद्धा असं होतं की आणि गडचिरोली होतं म्हणजे नक्षल एरिया जनरली आपण त्याच्याकडे म्हणतो. मग त्याचं पण एक काहीतरी वेगळं टेन्शन जनरली लोकांकडे असतं. मला त्याचा काही फार प्रॉब्लेम कधी आयुष्यात तिकडे आला नाही वर्षभरात. अजून सुद्धा मी त्याच्यानंतर 2-3दा गेलोय तेव्हा सुद्धा मला तसा काही इट एक्झिस्ट बट फॉर पीपल हू आर नॉट डुईंग एनिथिंग दॅट अपसेट्स देअर हे दे आर ओके विथ. तुम्ही मुलांना शिकवणार असेल आम्ही नाही म्हणणार नाही. बरोबर. तुम्हाला कळणार पण नाही की माणूस समोरचा नक्षलवादी आहे का नाही. बरोबर. कारण नॉर्मल असं सगळं गावात जाऊन फिरला तरी सुद्धा असं काही हे नाही होत. पण तिथे मी जेव्हा मुलांच्या परीक्षा घेतल्या आणि त्या टेस्ट रिझल्ट बघितले तेव्हा मला पण रिअलायझेशन होत होतं अनालिसिस केल्यानंतर की ऍक्च्युअली काय जमत नाहीये मुलांना. बट दॅट वॉज द बिगेस्ट लर्निंग एक्सपिरियन्स ऑफ माय लाईफ इज की यु नो टीचिंग डिपेंड्स प्रायमरीली ऑन व्हेअर युअर चिल्ड्रन आर करंटली. वी फॉरगेट दॅट. आपल्याला काय असतं की दुसरीत आला ना मुलगा मग दुसरीचं जे काय आहे त्याच्या ते डोकं ते आपण इयत्ताकडे बघतो आणि त्या मुलाकडे बघतच नाही. माझं ठरलंय प्रवचन समोर जो येईल त्याला मी ते प्रवचन देणार. बरोबर. पण तसं नाहीये. इफ यू वॉन्ट बी अ गुड टीचर युअर फर्स्ट थिंग यू डू इज फाइंड आउट वेअर युअर चाइल्ड इज ॲट और वेअर युअर चिल्ड्रन ॲट. त्यांना काय जमतं आणि काय नाही जमत. जे जमतं त्याचा आधार घेऊन जे जमत नाही ते शिकवायचं. बरोबर. दॅट इज ऑल देअर इज टू टीचिंग. म्हणजे खरं तर असंही पण म्हणू शकतो की या हे जे स्ट्रक्चर आहे की 3री 4थी 5वी 6वी 7वी इयत्ता त्यापेक्षा एक खूप फ्लुइड असं स्ट्रक्चर असावं आणि जो मुलगा ज्या विषयामध्ये ज्या लेवलला आहे त्याला त्या लेवलचं आपल्याला शिकवता आलं पाहिजे किंवा आपण शिकवावं. तर ते कसं मोजायचं कसं मापायचं कसं याचे टेक्निकल गोष्टी की मुलाला हे येतं मी कसं ठरवणार आहे त्याच्यासाठी माझ्याकडे काय टूल्स आहेत. आणि लाईक आय एम सेइंग इट इज नॉट कॉन्टेंट दॅट इज इम्पॉर्टंट. इट इज द कॉम्पिटन्स दॅट इज इम्पॉर्टंट. व्हॉट यू आर टीचिंग इज हाऊ टू थिंक.
Yeah. how to act, how to express, how to solve problems, solve questions that you come to you. दॅट्स ओके. बेसिकली शिक्षण हे रिलेव्हंट हे आहे हे मुलालाही कळलं पाहिजे. हा, म्हणजे सांगून नाही, सांगून नाही, स्वतः त्याला अनुभवातून कळलं पाहिजे. वी आर व्हेरी यूज टू टेलिंग चिल्ड्रन, करेक्ट. दे हॅव टू कम टू दॅट एक्सपिरियन्स की मी जे काय शिकतोय ना ते माझ्यासाठी रेलेव्हंट आहे. इट इज इम्पॉर्टंट अँड रेलेव्हंट टू मी दॅट आय डू दिस. आणि ते कसं करायचं, त्याचा काय अप्रोच आहे, ह्याची पद्धती आहेत. अँड दे हॅव टू लर्न दोज प्रोसेसेस अँड दे आर नॉट व्हेरी डिफिकल्ट. दे आर सम ऑफ देम आर अल्गोरिदम्स. म्हणजे फॉर एक्झाम्पल डिव्हिजन शिकवायचं असेल तर डिव्हिजन इज ऑल्सो रिपीटेड सबट्रॅक्शन. बरोबर. मला सबट्रॅक्शन माहिती असेल तर मला डिव्हिजन शिकवता येतं. मी सबट्रॅक्शन वरून डिव्हिजन कडे जाणार आहे. मल्टिप्लिकेशन इज रिपीटेड ॲडिशन. व्हॉट यू डोंट नो यू गो देअर फ्रॉम व्हॉट यू नो. मी गणिताचे घेतोय कारण गणिताचे आपल्याला पटकन कळतात, पण भाषेसाठी सेम प्रिन्सिपल म्हणजे लाईफ मध्ये सुद्धा आपण सेम प्रिन्सिपल वापरतो ऍक्च्युली अनेकदा. एक्झॅक्टली. अँड दॅट इज ऑल्सो ऑफन हाऊ आवर ब्रेन फंक्शन्स. की अननोन सिच्युएशन आली आपण नोन वरनं एक्स्ट्रापोलेट करतो. करेक्ट. आणि देन वी ट्राय टू मॅच. म्हणजे आवर ब्रेन्स आर कॉल्ड प्रेडिक्शन इंजिन्स. पॅटर्न मॅचिंग. कॉल्ड दॅट फॉर अ रिझन. की आपलं व्हिज्युअल परसेप्शन चालतं कसं. एक्झाम्पल घ्यायचं म्हटलं तर की माझं माय ब्रेन प्रेडिक्ट्स व्हॉट आय विल सी अँड देन कलेक्ट स्टिम्युलस टू सी टू सॉर्ट ऑफ कन्फर्म इट्स प्रेडिक्शन्स. आणि मग जर का काहीतरी गडबडलं तर मग म्हणतो की अरे काय झालं, माझं प्रेडिक्शन का चुकलं. आणि मग थोडंसं प्रत्येक वेळेस लर्निंग होतं ते. राईट. ॲब्सोल्युटली. So we have to understand that how it works, and unless and until we understand how our brains work, how we learn naturally, whatever we are doing will be less than efficient. सो जो तुझ्या मनात विचार होता की मी असं असं करू शकतो, ते निमकर सरांनी तुला करेक्ट केलं की अरे त्यांनी मला तुझे सांगितलं assumption नाही. चुकीचे आहेत. त्यांनी मला सांगितलं नाही, ते म्हणजे जाऊन बघ. काय म्हणतात, म्हणजे आपल्याकडे म्हणजे मेल्यासारखं दिसत नाही ना, बरोबर तसं येतं की जाऊन बघ. फील्ड वरती गेल्यावरच कळलं की खरं काय ते. जाऊन बघ तिथे, ही टेस्ट घे, स्वतः डेटा एंट्री कर, स्वतः अनालाइज कर आणि मग ठरव. आणि मला असं की आता नाही, काहीतरी वेगळं करायला पाहिजे. मला जे पाहिजे करायला, दॅट इज नॉट इम्पॉर्टंट. व्हॉट इज इम्पॉर्टंट इज व्हॉट डू दिस चिल्ड्रन नीड राईट नाउ. आणि आता 7वी 8वीची मुलं आहेत तर त्यांना कम्प्लीट रिअलायझेशन होतं की मला वाचता येत नाही. दे न्यू दॅट आय कांट रीड अँड दे ऑलमोस्ट गिव्हन अप. आणि मग मी त्यांची प्रोसेस, आता क्वेस्ट तेव्हा मी क्वेस्ट बरोबर सॉर्ट ऑफ टाय अप केला तिथे की तुमची प्रोसेस मी घेतो आणि मी वर्गात करून बघतो चालते का. आणि वर्षभर मी तो एक्सपेरिमेंट केला की हे इथेच आहे त्याचं, आणि इथे पण आणून ठेवला होता. हे सक्षम बनूया नावाचा अप्रोच आहे की जी 7वी 8वीतली मुलं असतात त्यांना वाचायला लिहायला शिकवण्यासाठी, आता मोठी झाली आहेत अशा मुलांना जर का बेसिकपासून वाचायला लिहायला शिकवायचं असेल तर ऍक्सिलरेटेड प्रोग्राम कसा करायचा, व्हॉट शुड बी युअर स्टेप्स, हाऊ डू यू डू इट, याच्यासाठीचा विचार करून अभ्यास करून बनवलेला प्रोग्राम तो मी तिथे रन करून बघितला आणि सॉ द चेंज. आणि मग म्हणलं की नाही, नाव दिस इज व्हॉट आय शुड रिअली वर्क ऑन. सो क्वेस्टकडे त्यांनी फील्डवरती काम करून बरेच वर्ष दे हॅड डेव्हलप्ड प्रोसेसेस बाय विच दे कुड टॅकल दिस प्रॉब्लेम. येस. ओके. अँड सो दीज आर प्रॉब्लेम्स दॅट आर ऑफन युनिक टू सर्टन इंडियन सिच्युएशन. बरोबर. त्याचा भरपूर कल्चरल कॉन्टेक्स्ट आणि इतर एक्झॅक्टली. कुठे कुठे प्रश्न पडतो तर यांची घरची भाषा आणि शाळेची भाषा खूप वेगळी आहे. बरोबर. त्यामुळे ते मराठी बोलत नाहीत घरी. मराठीचं जे आपण मराठी बोलतो ते तर नक्कीच बोलत नाहीत. राईट. म्हणजे काय म्हणतात, तर ते खूप गरम होतं तर ते तपन म्हणतात. ओके. तपन आहे. तर आता हे शब्द मला शिकावे लागले तिकडे जाऊन. मला त्यांची भाषा शिकावी लागली त्याच्याशी बोलण्यासाठी. त्यांनी मला गोंडी शिकवलं काही प्रमाणात. मग ते मी हळूहळू वापरायचो थोडं थोडं. पण पॉइंट वॉज की तुम्ही मला गोंडी शिकवा. त्याच्यातून त्यांना हळूहळू मराठी शिकलं. Again, because you can go from what you know to what you don't know. So you ended up learning their language, which you can then extrapolate to what you wanted to teach them. म्हणजे मी त्यांचं पण शिकून घेतलं, पण इट्स अ इंटरॅक्शन, इट्स अ रिलेशनशिप. करेक्ट. टीचर अँड स्टुडंट इज अ रिलेशनशिप. ती तुम्हाला बिल्ड असेल करता येत तर मग फार गोष्टी नाही होत. अँड व्हॉट युअर ऑलवेज डुईंग इज ऑल्सो, काय म्हणतात, आपल्याकडे जी म्हण होतं ना की मूल म्हणजे मातीचा गोळा असतो आणि आपण त्याला जसा आकार देऊ तसं नसतं. मुलाला स्वतःचे विचार असतात, मुलाला स्वतःच्या भावना असतात, मुलाला स्वतःच्या कल्पना असतात, त्याचे काही गोल्स असतात. आणि टू टेक अ 3-year-old चाइल्ड इट्स स्टील द सेम. वाव. म्हणजे काय म्हणतात, आय विल गिव्ह यू एन एक्झाम्पल ऑफ माय चाइल्ड. त्याच्या आधी मला हे रिपीट करून घ्यायचं आहे की आपण जे आता एक अतिशय पॉप्युलर अशी एक जी समजूत किंवा म्हण म्हणूया की मूल मातीचा गोळा आहे आणि त्याला आपण हवं तसं त्याला स्कल्प्ट करतो, हे फंडामेंटली फक्त चुकीचंच नाहीये, तर
व्हायलंटही आहे असं म्हणायला हरकत नाही. हा, म्हणजे आय वोंट यूज द वर्ड व्हायोलंट, आय विल यूज द वर्ड ट्रॉमॅटिक. ओके. कारण प्रॉब्लेम इज दॅट यू आर ट्राईंग टू फोर्स समबडी इन टू समथिंग दॅट बरोबर. युअर शी डज नॉट बिलॉंग. तो त्याचा पिंड नाहीये म्हणू आपण, तेव्हा तसा त्याचं हे नाहीये, तशी त्याची इच्छा नाहीये किंवा तशी त्याची गरज त्याला वाटत नाही, तर तुम्ही कितीही डोकं आपटात, दॅट इज नेव्हर गोइंग टू हॅपन. या जर का मलाच वाटत नसेल की मला हे शिकायचं नाही हे आहे, म्हणजे मला वाटतं की मला नाहीच शिकायचं, तर तुम्ही कुठलीही पद्धत वापरा, मी नाही शिकणार. या नो मॅटर व्हॉट थ्रेट्स यू डू, देयर इज अ व्हेरी लो चान्स दॅट आय विल ऍक्च्युअली लर्न समथिंग. बरोबर. सो बियॉन्ड ऑल ऑफ दॅट ऑल्सो, की काय म्हणतात, इट्स नॉट लाईक दॅट की आपल्याकडे ज्ञान आहे आणि आपण आता ते तुमच्या एका मुलामध्ये ओततोय. चाइल्ड इज अ इंडिव्हिज्युअल हू इज कॉन्स्टंटली लर्निंग. या यू हॅव टू जस्ट बी, काय म्हणतात, बी इन अ पोझिशन टू गिव्ह द राईट काइंड ऑफ स्टिम्युलस सो दॅट द लर्निंग यू एक्सपेक्ट हॅपन्स. सो सेल्फ डायरेक्टेड लर्निंग ज्याला म्हणतात तेच नाही, तर सेल्फ डायरेक्टेडचा वेगळा प्रॉब्लेम होतो. ओके. What I am saying there's a role of the teacher. It's a very specific role of the teacher. की मूल इथे आहे, त्याचा मी 2 स्टेप वरचा त्याला देणार आहे का, आणि असा प्रकारचा देणार आहे की ही विल ऑल्सो हॅव सर्टन इमोशनल इंटरेस्ट इन इट. ओके. म्हणजे मी त्याच्यासाठी त्याला मोटिवेट केलंय किंवा त्याच्यासाठी त्याचं काहीतरी तयारी केली आहे. म्हणजे बेसिकली आपण म्हणतोय की सेल्फ डायरेक्टेड मध्ये ते म्हणतात की देर इज नो नीड फॉर इंटरव्हेन्शन, हा. बट देर कॅन बी अ रोल ऑफ अ कन्स्ट्रक्टिव्ह इंटरव्हेन्शन हा. विच इज नॉट व्हेरी intrusive in a way. So by the way, they have shown very clearly that free exploration based learning does not work at all. Yeah. ते सुरू कुठं झालं तर ते व्हॉल्टेअरनी एमएल नावाचं पुस्तक लिहिलं होतं. वी फॉरगेट दॅट देर इज अ हिस्ट्री बिहाइंड ऑल ऑफ दिस आयडियाज. आपण फक्त आयडिया उचलतो आणि घेऊन फिरतो. बरोबर. देर इज अ लॉंग हिस्ट्री बिहाइंड ऑल ऑफ दिस आयडियाज. तर त्यातल्या त्यात मागे जाऊन बघितलं तर एमएल मध्ये होतं की ती छोटी मुलगी असते आणि मग ती सगळं, the point is that she is given the entire freedom and then she learns, because children are naturally good at learning. Yes, children are naturally good at learning, but if you construct the environment in such a way and give the right kind of input, they learn faster and they learn the kind of things you want them to learn, which are important in the later run. म्हणजे 6 वर्षाच्या मुलाला मला गणित, मोजणी आणि या सगळं शिकायला पाहिजे, त्याची वाटण्याची गरज नाहीये फार. नाही वाटलं तरी सुद्धा आपल्याला त्याला त्याच्यासाठी तयार करायचं आहे. So we have to make sure that he becomes interested in it. आणि मग त्याच्या इंटरेस्ट मधून आपण घेऊन जाऊ शकतो तिथे. But it is not self-directed like that. It is व्यवस्थित based on input. But you आता म्हणजे काय म्हणतात, वाचन फॉर एक्झाम्पल, मुलाला वाचन लेखन शिकवायचं असेल किंवा मुलाला वाचनाचा आवड किंवा हे सगळं शिकवायचं असेल, तर काय प्रकारच्या गोष्टी त्याला वाचायला द्यायला पाहिजेत. यू गिव्ह समथिंग दॅट दे विल बी इंटरेस्टेड इन. म्हणजे काय, तर त्याच्या आजूबाजूच्या घरामध्ये किंवा त्याच्या आजूबाजूच्या ह्याच्यामधल्या ज्या गोष्टी घडतात त्याच्याबद्दल गोष्टी लिहायच्या आणि त्या वाचायला द्यायच्या. सो इफ यू लुक बिहाइंड, देर आर सर्टन बुक्स दॅट आर केप्ट. सो वी कॉल देम कॉन्टेक्स्चुअली सेन्सिटिव्ह पुस्तकं वगैरे. खेळ. तर आता मुलांच्या आयुष्यात काय चालतं, त्याच्या बेसिसवरनं बसून पुस्तकं बनवली ती सगळी. की मुलं काय करतात, त्यांना काय इंटरेस्ट असतो, त्यांचा रोजच्या आयुष्यात काय घडतं त्याच्याबद्दलच्या मी गोष्टी लिहितोय, त्याच्याबद्दलचे मी छोटे छोटे पॅसेजेस लिहितोय. ते मुलं वाचतात तेव्हा त्यांना ते रिलेट होतात, तेव्हा ते वापरतात, तेव्हा त्यांना कळतं की मी वाचायचं कशाला, व्हॉट इज द यूज ऑफ लर्निंग टू रीड, दॅट आय कॅन गेट टू रीड समथिंग लाईक दिस. ओके. आय नो व्हाय आय एम डुइंग. देयर इज अ फीडबॅक लूप सॉर्ट ऑफ. आणि हे एक्सप्लिसिटली सांगायची गरज नाही, कळलं का तुला कशासाठी वाचायचंय, नाही. बरोबर. आपोआप त्याला तो दॅट सर्किट गेट्स कंप्लीटेड. पेशन्स, इट टेक्स इमेन्स पेशन्स. साधारण 3-6 महिने जातात, तेव्हा हळूहळू आपल्याला बदल दिसायला लागतात, तोपर्यंत शांत बसावं लागतं. आजकालच्या पालकांची खूप कंप्लेंट आहे की मुलांना वाचनाची आवड नाही. पण बघ, तुम्हाला आहे का? आय एम सॉरी बट आय एम बिईंग व्हेरी ब्लंट. बरोबर. मुलाला काय आवडणार आहे ते तो बघणार आहे. बरोबर. तो बघतो का तुम्हाला वाचताना, मग तो का वाचेल? माझा मुलगा माझ्याकडे येऊन बडबड करतो, बाबा मला पुस्तक वाचून दाखव, बाबा मला पुस्तक वाचून दाखव, का? कारण तो बघतो मला वाचताना. मी त्याला वयाच्या कोकुला असताना त्याच्यासमोर बसून पुस्तकं वाचली आहेत. I didn't wait for him to learn to read books to him. का? कारण मला त्याला दाखवायचं होतं की look, this is a very pleasurable activity that your father is doing. Correct. He observed me enjoying a book and now he knows that this is something to be enjoyed. जे बघतात ते शिकतात. In fact, that becomes an aspirational thing for them because their parents are doing it. जे बघतात म्हणण्यापेक्षा
इट बिकम्स अ सोशल फेनॉमेना. या अँड चिल्ड्रन आर सोशल. सोशल लर्निंग असतं ते, की माझ्या कम्युनिटीमध्ये काय गोष्टी घडतात. आता बरोबर. माझा मुलगा जिथे राहतो तिथे, आम्ही जिथे राहतो तिथे खेकडे पण पकडतात, मासे पण पकडतात, ते पण तो बघतो, त्याला त्याच्यात पण इंटरेस्ट येतो. करेक्ट. किंवा काय म्हणतात मातीत खेळलंय आणि मग हे केलंय, मग त्याच्यात तुला इंटरेस्ट येतो. शेतीमध्ये इंटरेस्ट येतो कारण जवळपास शेती होते आणि ते बिकम्स अ पार्ट ऑफ हिज एन्व्हायरमेंट. करेक्ट. सो दॅट इज द की. सो वर्षभर तू जे काम केलं आणि नेमकर सरांच्या जे अनेक इनपुट्स होते तुला, अँड देन यू ॲट व्हॉट पॉईंट ऑफ टाइम डिसाइडेड दॅट यू वुड स्टार्ट ॲक्च्युअली फॉर्मली वर्किंग विथ क्वेस्ट. त्याच वर्षानंतर वर्षभर बाय द एंड ऑफ दॅट आय वॉज ऑलरेडी डिसाइडेड की गडचिरोलीतलं तुझं संपलं वर्षभराचं आणि मग आणि पालघरमध्ये तू आलो, पालघरला क्वेस्ट जॉईन केलं. क्वेस्ट जॉईन केलं. आणि द फर्स्ट रिसर्च प्रोजेक्ट दॅट आय डिड ओव्हर देअर वॉज हाऊ टू हेल्प चिल्ड्रन रीड इन्फॉर्मेटिव्ह पॅसेजेस. माहितीपर उतारे वाचून दाखवायचं मुलांना, वाचन कसं करायचं त्याच्यासाठीचा एक प्रोग्राम तयार केला. स्वतः वापरला जातो आमच्या वेगळ्या प्रोग्राममध्ये. बट दॅट वॉज माय फर्स्ट प्रोजेक्ट व्हेन आय केम टू क्वेस्ट ॲज अ रिसर्चर. सो क्वेस्ट बद्दल थोडंसं सांग की क्वेस्टचं सुरुवात कुठून झाली आणि विजन मिशन काय आहे क्वेस्टचं. सांगतो ना. सो तो क्वेस्ट इज अबाउट 20 years ओल्ड, म्हणजे 17, 18, 21 वर्ष साधारण झाले असतील. त्याच्या आधी निलेश निमकर सर ग्राममंगलमध्ये होते. निलेश निमकर ग्राममंगलमध्ये काम करायचंय. तिथे त्यांना बऱ्याच गोष्टी शिकायला मिळाल्या होत्या की लहान मुलांबरोबरचे प्रोग्राम कसे करायचे. बट द क्वेश्चन दॅट क्वेस्ट जनरली पिक्स अप, क्वेश्चन दॅट क्वेस्ट जनरली वर्क्स ऑन इज क्वालिटी ॲट स्केल. नाव आय विल टॉक अबाउट द प्रॉब्लेम अगेन इन द सेन्स की वी हॅव अ क्वेश्चन ऑफ स्केल. बरोबर. आपल्याकडे नंबर ऑफ स्कूल्स गव्हर्नमेंट सिस्टीममध्ये बघितलं तुम्ही, अजून सुद्धा 50-60% मुलं एस्पेशली रुरलमधली, ट्रायबलमधली, ग्रामीण भागातली शाळेत गव्हर्नमेंट स्कूलमध्ये जातात. दुसरं त्यांच्याकडे ऑप्शन सुद्धा नाही. आणि आपल्याकडचं जे काय प्रायव्हेट काय म्हणतात बजेट इंग्लिश मिडियम स्कूल्स वगैरे त्या आहेत, पण यू कॅनॉट कम्पीट विथ द स्केल दॅट गव्हर्नमेंट ऑपरेट. बरोबर. जस्ट कॅनॉट कम्पीट. 1,20,000 अंगणवाड्या आहेत, एवढ्या बालवाड्या एका संस्थेने कुठून उभं करायचं म्हणजे तो वेळ लागेल. बरोबर. बट दॅट नेटवर्क ऑलरेडी एक्झिस्ट. देर इज अ स्केल ॲट विच यू हॅव टू वर्क. सो नाव द क्वेश्चन इज दॅट यू हॅव टू हॅव सोल्युशन्स दॅट ऑल्सो वर्क ॲट दॅट स्केल. You can't have solutions that work at one school. You need to have solutions that work at the entire scale. How do you develop those solutions is the question that Quest works on. त्याच्यामध्ये भाषा गणित हे दोन फक्त फोकस करून करतो. त्याच्यासाठीचे वेगवेगळे प्रोग्राम्स आहेत ना. आता क्वेस्ट काय म्हणतात मिशन विजन भरपूर गोष्टी महत्वाच्या असतात. पण इफ आय रिअली वॉन्ट टू मेक अ क्रक्स आउट ऑफ इट इज हाऊ डू यू हॅव एज्युकेशनल प्रोग्राम्स दॅट कॅन वर्क डिलिव्हर क्वालिटी ॲट स्केल. सो आमचा एक पालवी नावाचा कार्यक्रम आहे जो पॉईंट इज की अंगणवाड्यांमध्ये उत्तम बाल शिक्षण कसं देता येईल. ट्रान्सफॉर्म अंगणवाडीज इंटू व्हायब्रंट EC सेंटर्स कसं करता येईल. तर अंगणवाडी तायांचं ट्रेनिंग करून करता येईल. पण अंगणवाडी तायांचं ट्रेनिंग कसं करायचं, त्यांना कॉलेजसारखं करता येईल का की तुम्हाला महिन्याभराचा कोर्स देतो आणि तुम्ही वर्गात जाऊन शिकवा. इट डझंट वर्क लाईक दॅट. वी डोंट लर्न लाईक दॅट. एस्पेशली काय म्हणतात जे लोक कॉलेजमधून आणि या सगळ्यामधून बाहेर गेले नाहीयेत त्यांना या प्रकारचं नाही जमत. मग काय करायचं, तर आपण छोटे छोटे तुकडे करू. तुम्हाला पहिले हा तुकडा शिकवतो, तो तुम्ही 3 महिने करून बघा. अजून एक पुढचा तुकडा शिकवतो, तो आणि हा मिळून 3 महिने करून बघा. व्हेरी लॉंग टर्म हँड. 3 वर्ष. तो पहिलं वर्ष ऑलमोस्ट 1 वर्ष एका अंगणवाडी, ऑलमोस्ट 1-2 वर्ष जातात एखादी अंगणवाडी त्या लेवलला आणायला. आणि कसं होतं की ट्रेनिंग दिलं, ट्रेनिंगमध्ये सुद्धा कसं होतं की अंगणवाडीत जायचं, ट्रेनिंग अंगणवाडीत बऱ्याच वेळा घ्यायचं की मुलांबरोबर कसं करून आम्ही करून दाखवतो, अजून कोणतरी करून दाखवतोय, मग आता तुम्ही करून बघा, एकमेकांबरोबर ऍक्टिव्हिटी प्रॅक्टिस करा. इट्स अ व्हेरी हँड्स ऑन अप्रोच. We again, as an education system, we have forgotten about this. We don't learn in the abstract. We have specific goals. मला हे करायचं म्हणून मी शिकतो आणि मग तुम्ही ते शिकता आणि ते करता. बऱ्याच वेळा काहीतरी करायचंय, मला काहीतरी प्रॉब्लेम आहे किंवा मला काहीतरी काम आहे, म्हणजे आय गो लिटल बिट एक्सेल. मी तुम्हाला एक्सेल शिकवायचं म्हणलं तर आय विल बी लॉस्ट. काय एक्सेल शिकवू, सांगणं थोडं कठीण आहे, करून दाखवणं सोपं असतं ते. नाही, पण तुम्हाला एक्सेल कशासाठी पाहिजे? तुला अकाउंटिंग साठी पाहिजे का, तुला डेटा अनालिसिस साठी पाहिजे का, तुला करायचं काय एक्सेल घेऊन? करेक्ट. तुला एक्सेलचं अख्खं जग नाही शिकवू शकणार आहे. तुला एक्सेल मध्ये काय करायचंय त्याच्यासाठी आपण काय शिकायला लागेल तुला बघू आणि मग त्याच्याबद्दल काम करू. सो टीच द टीचर इज द फाउंडेशनल थिंग दॅट क्वेस्ट टेक्स केअर ऑफ. येस, आणि टीच द टीचर याच्यावरनच बराचसं काम होतं. वी ऑल्सो रन फेलोशिप्स वेअर a lot of young people come to us and then we train them to become either teachers or teacher trainers. Okay. आणि सो एज्युकेशन मध्ये या प्रकारचा मोठा चेंज करायचा असेल तर वी हॅव टू वर्क
विथ द सिस्टम. यू हॅव टू डेव्हलप अ सॉर्ट ऑफ नॉलेज अँड स्किल विदिन द सिस्टम, की जे काम शिक्षक म्हणून काम करतात, शिक्षक प्रशिक्षक म्हणून काम करतात, शासनमध्ये काम करतात किंवा शासनाचा बरोबर काम करतात, त्याच्यामधलं नॉलेज आणि स्किल बेस आपल्याला वाढवायचा आहे. ते वाढलं तर आपली सिस्टीम सुधारेल. हा एक बेसिक अझम्पशन घेऊन पुढे जातो सगळं. त्याच्यासाठीचे वेगवेगळे प्रोग्राम्स तयार करतो आणि ते इम्प्लिमेंट करायचा प्रयत्न करतो. दॅट इज द बेसिक आयडिया. अँड दॅट वॉज ऑल्सो समथिंग दॅट आय रिअलाइज्ड ॲज आय वेंट अलॉंग, की प्रॉब्लेम बघायचा आहे आपल्याला आणि त्या प्रॉब्लेमसाठी पॉसिबल सोल्युशन्स काय असतील. ना इज दिस द ओनली सोल्युशन? नो, बट दिस इज वन वे ऑफ गेटिंग टू द सोल्युशन. की मला जर का गव्हर्नमेंट सिस्टीम चांगली करायची, गव्हर्नमेंटच्या एज्युकेशन सिस्टीममध्ये क्वालिटी आणायची असेल, तर आर अदर वेज ऑफ डुईंग इट. काय म्हणतात, म्हणजे आय एम शुअर देर आर, काय म्हणतात की तुम्ही खूप इन्व्हेस्टमेंट केलं किंवा काहीतरी वेगळ्या प्रकारे केलं, पण गिव्हन द कन्स्ट्रेंट्स आपली स्केल फार मोठी आहे, नंबर इज ह्यूज, हँडलिंग इट इज डिफिकल्ट. आणि टू कंट्रोल द क्वालिटी इज इव्हन मोर डिफिकल्ट. कारण की तू जरी शिकवलं एखाद्या अंगणवाडी तरी सुद्धा तुझ्या अपेक्षेप्रमाणे ते घडतंय का हे कंटिन्युअसली मॉनिटर करणं हे फार कठीण. सो मग त्याच्यासाठीचा प्रोग्राम कसा असायला पाहिजे? हाऊ डू यू गेट दॅट नॉलेज इन्स्टिट्यूशनल इन विदिन द इन्स्टिट्यूशन? तर आम्ही गेल्यानंतर पण ते चाललं पाहिजे. काय करायला पाहिजे? करेक्ट. सो ह्युमन कॅपिटलमध्ये इन्व्हेस्ट करून त्यांचा जर का कॅपॅसिटी बिल्डिंग झालं असेल तर ते टिकण्याची शक्यता आपली वाढते. बरोबर. निदान जो माणूस तोपर्यंत काम करणार आहे, जर का त्यांनी आपल्या पद्धतीने केलं तर फायदा होतोय आपल्याला माहिती आहे. सो ऑल्सो वी डू रिसर्च टू शो दॅट द प्रोसेसेस दॅट वी हॅव क्रिएटेड वर्क. ओके. त्याच्यासाठी रिसर्च करायचा. इव्हन आफ्टर यू हॅव गॉन दे कंटिन्यू टू वर्क अँड दे विल वर्क. म्हणजे निदान एवढं तर आहे की या पद्धतीने केलं तर मुलं शिकतात आणि त्याचे नॉर्मल पेक्षा चांगली शिकतात. त्याच्यासाठी भरपूर कंट्रोल ट्रायल्स करणं. फर्स्ट थिंग यू हॅव टू प्रूव्ह इज द प्रूफ ऑफ कॉन्सेप्ट द्यायला पाहिजे ना. की मी जर का मुलांना वाचायला लिहायला शिकवतोय तर आमच्या पद्धतीने जेव्हा आम्ही करतो तेव्हा मुलं इथपर्यंत येतात, आणि तशा प्रकारचं नसेल तर इथपर्यंत येतात, आणि हा फरक आम्ही तुम्हाला डिलिव्हर करून देऊ शकतो. तर मी केलं तर एवढा फरक येतो, मी विथ द गव्हर्नमेंट सिस्टम करून स्केलला केलं तर केवढा फरक पडतो बघू. दॅट्स द नेक्स्ट स्टेप ऑफ रिसर्च. सो द पॉइंट ऑफ रिसर्च हिअर इज इट इज ऍक्शन रिसर्च ज्याला म्हणतात. बट माय आयडिया देर आर ऑल्सो अदर रिसर्च, देर आर ऑल्सो aspects of this that need to be really studied. की मुलं शिकतात कशी ह्या प्रकार. फॉर एक्झाम्पल वन ऑफ द थिंग्स दॅट आय वर्क ऑन इज इंग्लिश सेकंड लँग्वेज. तर मूल दुसरी भाषा इंग्रजी म्हणून शिकतं कसं, त्याला कसं शिकवायला पाहिजे, कशा प्रकारचा इनपुट त्याला असायला पाहिजे, विच इज द मोस्ट इफेक्टिव्ह वे ऑफ डुईंग इट, व्हॉट कॅन वी एक्सपेक्ट अँड व्हॉट कॅन वी नॉट एक्सपेक्ट. हे प्रश्न ओपन आहेत अजून. We don't know the answers to these questions and we are trying to work on some of these questions. But that is also an area of research that we work on. For example, colleague of mine works on teaching young children statistics. The statistics चा टर्म शिकवणं हा मुद्दा नाहीये. मुद्दा अगेन द वे ऑफ थिंकिंग स्टॅटिस्टिकली. म्हणजे काय, तर मी तुम्हाला असा प्रश्न विचारला की आमच्याकडे जिल्ह्यामध्ये ना एक गेम आहे, काय म्हणतात, समज आमच्या जिल्ह्यामध्ये सगळ्या मुलांनी असा गेम करायचा ठरवला की बादलीमध्ये बॉल टाकायचा आणि तुम्हाला 10 बॉल दिले तर सर्वात जास्ती ज्यांचा बॉल आहे तो जिंकणार आहे. तर आमच्या शाळेमधून 2 मुलं पाठवायचे. कोणाला पाठवायचं, कसं ठरवणार आहे मी? तर जनरली मुलांची उत्तरं असतात की नाही, मग ह्याला पाठव, त्याला पाठव, हा चांगला खेळतो, त्या चांगला खेळतो. त्यांना हळूहळू प्रॉब्लेम स्टेटमेंट पर्यंत आणायचं. व्हॉट डू यू वॉन्ट टू नो, हू प्लेज बेस्ट, हाऊ डू यू ऑपरेशनलाइज इट. रिसर्च मेथड्स आहे ना, थिंकिंग स्टॅटिस्टिक्स. बरोबर. की मग मी काय करणार, मी सगळ्या मुलांना जर 3 राऊंड खेळायला लावणार, त्यातल्या त्यात जो मग सर्वात जास्ती ज्याचे गेले त्याला घ्यायचं का, काय म्हणतात, जो कन्सिस्टंटली चांगले टाकतो त्याला घ्यायचं का. असं आहे, माझ्याकडे एक मुलगा आहे की 3 राऊंडमध्ये एकदा 10 बॉल टाकले आणि दुसऱ्या 2 मध्ये 2 बॉल टाकले, त्याला घेणार का मी. कसं, आय विल टेक समबडी हू इज मोर कन्सिस्टंट. ॲव्हरेज कधी वापरायचं, मीन कधी वापरायचं, मोड कधी वापरायचं. लॉजिकल थिंकिंग. बट दॅट इज द पॉइंट. कुठे जाण्याचा ना, द पॉइंट इज थिंकिंग हाऊ यू थिंक स्टॅटिस्टिक्स. ऑल्सो थिंक इन टर्म्स ऑफ अनसर्टनिटी, की यु नो हे असेल तर शक्यता वाढते, हे असेल तर पॉसिबिलिटी वाढते. स्टॅटिस्टिक्स इज अबाउट अनसर्टनिटी. वी आर टेकिंग फ्रॉम व्हॉट वी हॅव राईट नाव टू अँड प्रेडिक्टिंग इट फॉर फ्युचर. तर ती शब्द भाषा मला वापरता आहे. बट अगेन like you pointed out, the point is thinking. Even when we are teaching reading, writing, listening, whatever, you have to teach thinking. We have forgotten how to do that. We have forgotten how to teach to think, and we have forgotten how to teach to act. Correct. म्हणजे मी माझं काम कसं करायचं, म्हणजे मला शाळेमध्ये त्यांनी अकाउंट्स कसे ठेवायचे नाही शिकवलं. आयुष्यात सर्वात जास्त लागणारी गोष्ट आहे ती. माझा खर्च किती होतो आणि मला किती येतात आणि मग मला सेव्हिंग किती होऊ शकतो
गणित फार अवघड आहे का, त्याच्यामध्ये ऍडिशन सबट्रॅक्शन मल्टिप्लिकेशन डिव्हिजनच लागतं. मग ऍडिशन मल्टिप्लिकेशन सबट्रॅक्शन डिव्हिजन कशाला शिकवता, अकाउंटिंग शिकवा. बरोबर. हे बाकी 4 गोष्टी येतील मला. अकाउंट्स बद्दल बोलताना मला एक आय नो समबडी डेबिट आणि क्रेडिट ह्या शब्दांमध्ये एवढी गफलत होते, हो ना. एवढी गफलत होते, आणि ज्याला म्हणजे आपल्याला आश्चर्य वाटतं कधी कधी, पण परत तेच आहे की शिकवलं नाही जात. काही गोष्टी ज्या शिकवायला पाहिजे त्या शिकवल्या नाही गेल्यामुळे वेळेवर अशा गफलती होतात, आणि आपल्याला त्याची कल्पना पण नसते की अरे अशी गफलत पण होऊ शकते. एक्झॅक्टली. म्हणजे मला आठवत आहे, मी 9वीत असताना रिच डॅड पुअर डॅड वाचलं. दे हॅड दिस आयडिया अबाउट ॲसेट अँड लायबिलिटी, आणि हाऊ द हाऊस यू लिव्ह इन इज नॉट अन ॲसेट बट अ लायबिलिटी. आय रिमेंबर हॅव्हिंग दॅट सॉर्ट ऑफ कॉन्व्हर्सेशन विथ माय डॅड. बाबा हे ॲसेट नाही आहे, कारण दिस इज नॉट मेकिंग मनी फॉर अस, लुझिंग मनी. आपण अपकीप करतो, टॅक्स भरतो, हे करतो ते करतो. आणि बाबा म्हणले हो बरोबर, म्हणजे कमिंग फ्रॉम कॉमर्स बॅकग्राऊंड. आता हे मला का कळलं, कारण मी वाचतो. बरोबर. शाळेने नाही शिकवलं मला, त्या शाळेने ह्याच्याबद्दल काहीच केलं नाही. सो वी आर ऑल्सो फॉरगेटिंग दॅट फॉर्मल एज्युकेशन, तुम्ही निदान जॉब आणि एव्हरीडे लाईफसाठी लागणाऱ्या स्किल्स, आता ते स्किल्स मला प्रॉब्लेम असं होतो की हे शिकवायला जायचं, मग त्यांना कसं शिकवायचं, मग त्याच्याबद्दल एक पुस्तक लिहा आणि त्याच्याबद्दल मुलांना वाचायला देणार. दॅट इज नॉट हाऊ यू टीच. That is not how we learn either. Most of us don't learn from reading. We learn by doing. बरोबर. जनरलीच काही पण बघायला गेलं तर. सो मला जर का काहीतरी प्रॉब्लेम येतोय, तो मी सॉल्व्ह करायला गेलो, म्हणजे फॉर एक्झाम्पल देर इज अन अप्रोच. मला जर का मुलांना रायटिंग वरती काम करायचं असेल, व्हॉट आय डू इज आय स्टार्ट अ मॅगझिन विथ चिल्ड्रन. वे ऑफ डुईंग इट. आय गिव्ह अ व्हेरी क्लिअर एक्सटर्नल गोल, की जे बाहेरून, की मला महिन्याला एक या वर्गामध्ये एक मॅगझिन काढायचं आहे. मग काय काय लागेल, मला काही गोष्टी लिहायला लागतील, कोणी एडिटर लागेल, कोणी ग्राफिक्स करायला लागेल, कोणी लेआउट करायला लागेल. हे सगळं मुलांबरोबर डिस्कस करून प्लॅन करणं, ते एक्झिक्यूट करणं. 2 महिने चालवणं, तर मुलं काय काय शिकतील, ते एक्सेल वापरायला पण शिकतील, डिझायनर वापरायला पण शिकतील, मुलांना इन्व्हॉल्व करून घ्यायचं. पण देर इज अ क्लिअर गोल, देर इज अ व्हेरी काय म्हणतात की आपण हे जाऊन पब्लिश करणार आहोत आपल्या एंड गोल हॅज टू बी क्लिअर. म्हणजे लर्निंग डायरेक्टेड होते. तर तसं काहीतरी एंड गोल देऊन मी काहीतरी केलं, इज वन वे ऑफ डुईंग इट. प्रोजेक्ट बेस्ड, प्रोजेक्ट मेथड झाला म्हणून. राईट. किंवा मग जर का तुम्ही छोट्या गोष्टी जरी करणार असेल, की मला डिव्हिजन शिकवायचं, ठीक आहे, पण यू मेक इट मोर मिनिंगफुल बाय गिव्हिंग एव्हरीडे एक्झाम्पल्स जिथे मला डिव्हिजन लागतं. राईट. की बाबा माझ्याकडे दुकान आहे आणि माझ्याकडे समज 22 लिटरचं दूध आलेलं आहे, तर मी किती लोकांना वाटू शकतो ते. मेकिंग इट मोर कॉन्टेक्स्चुअल, फन, रिअल लाईफ, कनेक्टिंग इट टू रिअल लाईफ. मला डिव्हिजन कुठे लागतं, मला ऍबस्ट्रॅक्ट मध्ये नंबर्स मध्ये डिव्हिजन करायला लागेल तेव्हा लागेल, पण आता मला इथे लागतं ना. बरोबर. रोजच्या आयुष्यामध्ये, की बाबा माझ्याकडे जर का 10 लोक आले आणि मला 10 कप चहा बनवायचा आहे, तर मी किती ठेवू दूध, किती साखर लागेल, बरोबर, किती कप लागतील. सिंपल गोष्टी, दीज आर नॉट व्हेरी कॉम्प्लेक्स. बरोबर. बट इन कनेक्टिंग इट टू एव्हरीडे लाईफ अँड युजिंग दोज एक्झाम्पल्स टू बिल्ड फॉर डिव्हिजन इज हाऊ यू टीच डिव्हिजन. या ऍब्सोल्युटली. सो आणि दॅट इज व्हॉट आय एम टॉकिंग. तिथे तुम्ही म्हणता ना की शिक्षणाचे व्हॉट इज द फिलॉसॉफी, हाऊ, व्हॉट इज द स्किल्स. द पॉइंट इज दॅट डज दॅट टीचर नो दॅट दिस इज हाऊ आय शुड डू इट. टीचर्सवर काम करण्याची फार गरज आहे आणि ते रिक्वेस्ट करताय. म्हणजे माय एक्सपिरियन्स, आय हॅव हॅड अ लॉट ऑफ व्हेरी गुड टीचर्स, बट मोस्ट ऑफ देम ऑल्सो डिडंट रिअलाइज की दिस इज हाऊ आय शुड बी डुईंग इट. बिकॉज त्यांचं असं म्हणणं की आम्ही नाही असं शिकलो ना, आम्ही तर या पद्धतीने पाठांतरातून शिकलो आणि आम्ही पुढे आलो. बरोबर. मग का बदलायची गरज आहे. बट द रिझन अगेन इज दॅट की तुम्ही आलात, पण 80% अदर्स डिडंट कम. यू नीड अ सर्टन कल्चरल कॅपिटल फ्रॉम युअर होम टू डील विथ रोट मेमोरायझेशन. म्हणजे पण ब्राह्मणांमध्ये हे कल्चर आहे पाठांतराचं. आपण गेली 1000 वर्ष श्लोक पाठ करून, हे करून ते करून, आपल्यामध्ये त्या मुलांमध्ये पण ती कॅपॅसिटी ऑटोमॅटिकली डेव्हलप होते. देर इज सर्टन थिंग्स दॅट जेनेटिकली ऑर न्यूरोलॉजिकली आय एम शुअर देर मस्ट बी समथिंग दॅट इतक्या पिढ्या जर का या प्रकारे शिकू शकल्या तर फरक पडतो. बरोबर. But very few cultures have that sort of tradition. And that is now being questioned also की हे memorization is not learning. पण म्हणजे if that is a marker of success की किती पाठ झाला आणि त्याचा पण काही फायदा आहे, म्हणजे पाठांतराने काही गोष्टी मदत होते का, तर त्याच्याप्रमाणे होईल ती होईल. बरोबर. पण तुम्ही जर का पाठांतर हेच स्टँडर्ड ठेवलं तर यू आर ओनली गोइंग टू गेट चिल्ड्रन हू आर ऑलरेडी प्रिपेअर्ड फॉर इट. करेक्ट. And there is a certain class of children who will be prepared for it. There are certain class of children who will not be prepared for it from their birth. Their culture is different. Their way of dealing with things is different. Their way of learning or looking at things is a little bit different. पण मग ह्या फॅक्टर्सनी शेवटी तुम्हाला अपेक्षा काय करायची आहे,
what do you want out of all of this? So you want children who are ready to deal with problems that will come up. Yeah. We have created a world where problems are going to come up. Yeah. Climate change is one big thing that is going to happen. Absolutely. AI जे काय होणार आहे ते होणार आहे. आपण आपल्या मुलांना ज्या कुठल्या जगात पुढे ठेवणार आहे त्यांना सोपं नसणार आहे. No matter how, unless and until you are like a billionaire or a millionaire, your children are going to face a lot of problems. Absolutely. Our children are going to face. Yeah. Talking about that, you have a son who is 3-year-old, and your home has been turned into a lab. There are a lot of learning experiments going on there. So tell us more about it. म्हणजे आता अगेन द पॉइंट इज की ते मुलाबरोबर मी गोष्टी करतो, पण इट इज ऑल्सो समथिंग दॅट ॲज अ लिंग्विस्ट और ॲज अ रिसर्चर आय नो सर्टन थिंग्स. आणि मग मी बघतो की मुलगा तसं करतोय का नाही करतोय. फॉर एक्झाम्पल मी मध्ये चेक करत होतो की माझा एक साधारण 2.5-3 वर्षाचा व्हायला लागला होता मुलं, आणि तो बोलत नव्हता, नॉट मेनी वर्ड्स दॅट यू आर स्पीकिंग. आणि माझं असं म्हणणं होतं की सिंटॅक्स डेव्हलप झाला पण मॉर्फॉलॉजी नाही, म्हणजे वर्ड अजून बोलता येत नाहीये, प्रोनाऊन्सिएशनला प्रॉब्लेम येतोय, ऐकतोय पण बोलत नाहीये. हा त्याला कळतंय आणि त्याला फ्रेम करायचं म्हटलं तर करता येईल, पण शब्द त्याच्याकडे अजून आलेले नाही, त्यामुळे ते पहिले डेव्हलप होतं. तर आय मेड अ कॉम्प्लेक्स सेंटेन्स की वरतून वाटी खाली घे, त्याच्यामध्ये चमचा घाल, आणि मग चमचा काय म्हणतात, मग ती वाटी भांड्यात टाक, असलं काहीतरी कॉम्प्लेक्स सेंटेन्स मी त्याला दिलं, आणि त्याप्रमाणे त्याने ऍक्शन केली. म्हणलं की ओके, सो लिसनिंग कॉम्प्रिहेन्शन एक्स्ट्रीमली व्यवस्थित आहे. प्रॉबेबली प्रोडक्शन मध्ये अजून हे डेव्हलप नसेल झालं, म्हणजे व्होकलायझेशन साठीचे व्होकल कॉर्ड्स किंवा इतर बाकीच्या गोष्टी अजून डेव्हलप होत आहेत, पण देअर डझंट सीम टू बी एनी इश्यू ऍट ऑल. असल्या गोष्टी आता सुद्धा मी करत बसतो की मग मोजणी करायची आहे, तर मग मला 4 पेन आणून दे किंवा मला 4 गाड्या आणून दे, मग 2 तिथे अंडरस्टँडिंग आहेत का. नाव आय यूज हिज थिंग्स दॅट ही इज इंटरेस्टेड इन. गाड्या हेच मी त्याला जर का मला काय म्हणतात 4 वह्या आणून दे किंवा 4 दगड आणून दे, असं काहीतरी असं, ठीक मला नाही आणायचं, नॉट इंटरेस्टेड, सॉरी. राईट. पण त्याला मला गाड्या आणून द्यायच्या असतात, मी त्याला म्हणतो की मला 4 आणून दे, मग 3 आणून दे, मग 5 आणून दे, 4 आणून दिला तर मग किती झाले, 4 आहेत, तुला किती सांगितलं होतं 5, मग अजून किती लागेल, 1 आणून दे. बट दीज आर द काइंड ऑफ थिंग्स. सो दे आर नॉट व्हेरी कॉम्प्लिकेटेड थिंग्स, दे आर व्हेरी सिम्पल थिंग्स. आणि ऑल्सो अंडरस्टँड की पॅरेंट्सना एवढे सगळे समज घेऊन मुलाबरोबर करणं ही काही फार शक्यता नाही आहे, आणि वेळ पण नसतो, आणि ह्यासाठी लागणारं जे नॉलेज आहे तेही अनेकदा नसतं. पण म्हणजे देर आर वेज ऑफ either take bringing that knowledge to you. कारण आता तसं काय, वी लिव्ह इन अ सोसायटी वेअर इट इज व्हेरी इझी टू हॅव ऍक्सेस टू दिस नॉलेज. इट्स नॉट व्हेरी एझोटेरिक नॉलेज, इझिली ऍक्सेसिबल, इझिली अवेलेबल, वी आर जस्ट नॉट लुकिंग फॉर इट. म्हणजे फॉर एक्झाम्पल महाराष्ट्रामध्ये मराठीमध्ये पालकनीती नावाचं एक मॅगझिन गेली अनेक वर्ष छापलं जातं, ज्याच्यामध्ये पालकांसाठी मुलांबरोबर काय करायला पाहिजे, कसं करायला पाहिजे, मुलं कशी शिकतात, त्या मुलांचं लर्निंग कसं होतं, त्याच्याबद्दलचे गेली किती वर्ष त्याच्याबद्दल लेख येतात, आणि हे गावागावात जातात. ओके, वाचायला वेळ कोणाला येते, वाचतात ना. जे आपल्याकडे पालक बऱ्याच वेळा मूल झाल्यानंतर पहिली 5-6 वर्ष खूप हौशी असतात, हो, त्यांना असं फार वेगवेगळ्या गोष्टी करायच्या असतात, त्या काळामध्ये वाचतात. ओके. नंतर सुद्धा बऱ्याच वेळा आपल्याला आपल्या मुलाची काळजी आयुष्यभर पडलेलीच असते, की मग कसं होणार, मग याला काय शिकायला पाहिजे, कुठल्या शाळेत घालायला पाहिजे. थोडीशी मिसडायरेक्टर असते, पण ती काळजी पण असते, म्हणजे काळजी असते, हा पण ते असते. आणि दॅट कॅन बी aligned in a better way. Aligned towards, म्हणजे आय अंडरस्टँड दॅट देयर इज अ फिअर की कसं होणार आहे, काय होणार आहे, माझ्या मुलांना मी कसं तयार करू. ॲज अन अर्बन पेरेंट वी हॅव दॅट सॉर्ट ऑफ क्वेश्चन. मी जिथे राहतो तिथे माझे ज्यांच्याबरोबर बोलणं होतं रेग्युलरली, त्यांच्या मुलांचे पालक म्हणतात काय होईल ना काहीतरी, आमचं झालंच की, आमच्याकडे शेती आहे, जेवणाचा प्रॉब्लेम कधीच होणार नाही आहे, कुठली तरी नोकरी लागेल, काहीतरी होईल, नाही झालं तर शेती करू. Not as much concern. Yeah. I think this seems to be an urban issue. की कसं होईल, काय होईल, आणि मग because we are dependent on other people for our everyday needs and everything else. We don't do, म्हणजे आपण स्वतः काही बनवत नाही फार आपल्यासाठी. When we work in a corporation or something, we make a very small part of knowledge economy. जरी आपण म्हटलं तरी we are dependent on somebody else to give us an opportunity to apply so called knowledge. खरंच नॉलेज इकॉनॉमी. आय ऑल्सो काय म्हणतात डाऊट्स अबाउट द होल आयडिया ऑफ नॉलेज इकॉनॉमी. नॉलेज इकॉनॉमी म्हणजे काय, डू यू जनरेट नॉलेज? ते म्हणजे ऍटलीस्ट वी डोंट जनरेट नॉलेज, वी डू नॉट जनरेट प्रायमरी डेटा. आपण नाही करत ऍक्च्युअल नॉलेज जनरेशन.
व्हॉट वी डू इज म्हणजे चिपसेट डिझाईन आपण करतो का? नाही. त्यांनी केलेल्या चिपसेट डिझाईनचा चिप्स कशा बनवायचा हे आपण त्यांना त्याच्याबद्दल आपण त्यांच्याबरोबर काम करतो. बरोबर. आपण स्वतः डिझाईन नाही करत चिपसेट. इट्स मोर ऑफ रेप्लिकेशन देन क्रिएशन. मग नॉलेज जनरेशन, हू इज रिअली डुईंग नॉलेज जनरेशन? सोडा, चला टेक द लार्जेस्ट काय म्हणतात फील्ड्स इन सायन्स टेक्नॉलॉजी दॅट आर प्रोड्युसिंग नॉलेज राईट नाव. द ओनली थिंग दॅट आय हॅव सीन इज बायोटेक, दॅट त्याच्यामध्ये इंडिया स्वतः काहीतरी खरंच करत आहे. बायोटेक आणि बायोसायन्सेसमध्ये देर आर अ लॉट ऑफ इंडियन सायंटिस्ट जनरेटिंग अ लॉट ऑफ रिअली कूल नॉलेज. अँड कम्प्युटर सायन्स परहॅप्स इन सर्टन वेज. But apart from that, are we generating knowledge anywhere else really? Are we really at a point where we are making things that nobody else is? There is hope, but yeah, it's a question to be asked to ourselves. For example, we went on the moon and all of that. That is also some form of knowledge generation. की कमी resources मध्ये या प्रकारचा पेलोड मला द्यायचा असेल तर मला काय करायला पाहिजे? It's a question that we answered that not everybody else could not answer. Correct. That is knowledge generation. Unknown that became known because of the work we did. Have we done that in the past 50 years? Much, I doubt it. म्हणून म्हणालो की फ्युचर मध्ये शक्यता वाढत आहेत, विच इज व्हेरी होपफुल. सो लेट्स लुक फॉर होप. मला सांग, तुला 5 वर्ष आता पालघरला झाली, राईट? पालघर इज अ रिमोट एरिया, ट्रायबल एरिया. Life is of course hard. You made a conscious decision to take up a job which is more purposeful but less rewarding monetarily, at least. And there are factors around that, which is more around societal pressure, etc. So how do you look at money? I mean, this is not something which is going to get you a lot of money, right? A lot of satisfaction. But how do you tackle this question? And does it ever bother you? It bothers me very regularly. की म्हणजे अजून सुद्धा माझ्या मनामध्ये ती अँझायटी येतेच बऱ्याच वेळा की अरे म्हणजे काय म्हणतात, आय एम नॉट अर्निंग as much as I would have if I was working in corporate, but I am also not earning very little. I am earning okay, enough to get along, enough to have a lifestyle that was almost comparable to what I had here. आधी पण माझी जी लाईफस्टाईलमध्ये फार बदल नाही झालेला. अजून सुद्धा मी पुण्यात आल्यानंतर लेवल 6 सारख्या हॉटेलमध्ये जाऊन जेवतो किंवा मित्रांबरोबर कधीतरी बाहेर जातो, पण रेग्युलरली दर आठवड्याला जातो का? नाही जात. किंवा मी खूप बाहेर ट्रिप्स करू शकतो का? नाही करू शकत. there are certain luxuries that I give up. Like काय म्हणतात, मी भारताबाहेर कधी आयुष्यात गेलो नाही and I don't see that happening going out of my own money because I don't earn that much. की मी जाऊन फिरून आलोय. पण मला कोणतरी बोलवलं तिथे काम करायसाठी आणि मी तिथे गेलो, दॅट इज पॉसिबल. बट आय एम नॉट गोइंग टू स्पेंड माय मनी टू गो देअर. बट सो द फायनान्सेसचा मुद्दा की मग माझा मुलगा मोठा झाल्यानंतर त्याच्या शिक्षणाचं काय करायचं, असे प्रश्न मला कधी कधी येतात. But and it is a struggle, but there is also a very constant awareness ki this is a conscious decision that I have taken because money is necessary but not sufficient for survival. I'm not saying it is not necessary, it is absolutely necessary, but it is not sufficient. So what else do we need? So I need purpose, I need some meaning. Otherwise I can't function. I don't know about everybody else, I need it. So looking at people who have a lot of money but no purpose and no meaning, and hence they themselves feeling their life to be miserable is something that we absolutely don't want, and hence the current situation is far better than them. That's how we look at it. So that is one approach that I have about it. की म्हणजे काय म्हणतात की मी काहीतरी मिनिंग निदान माय द गोल दॅट आय एम परस्युइंग इज मिनिंगफुल. माय एव्हरीडे वर्क मे नॉट बी मिनिंगफुल. तर 60% of the work that I do is generally not as immediate relevance. काही लगेच असतो का असं नाही. आता ऍडमिनचं काहीतरी काम असेल तर ते करावं लागतं बिकॉज इट इज अ पार्ट ऑफ द सिस्टम दॅट यू वर्क विथ. ऑफकोर्स नॉट एव्हरीथिंग दॅट यू डू बिकम इज सॅटिस्फाईंग. Not everything that you do succeeds. But there is a larger purpose that you are associated with, which is there is a goal attached to which creates meaning for you. Exactly. So for some people making money is meaningful, because making more money is the only meaning that they want, which is fine. I have nothing against it. It's just not something that is meaningful to me. Ata there are two questions ahead that come up.
व्हॉट इज द मिनिंग, काय काय मिनिंग, म्हणजे तू असं बघतोय का त्याच्याकडे की बाबा मी मेल्यानंतर मी काहीतरी सोडून जातोय, बिकॉज What is the legacy that you leave behind? and at the end of the day we are all mortals and we realize our mortality very quickly, very fast. We know that there is a limited period of time that we are going to be here. What am I going to do in that period of time? Make it count. So माझा त्याच्याकडचा अप्रोच असा आहे की आय विल मेक इट काउंट, आय विल लीव्ह द वर्ल्ड अ लिटल बेटर दॅन आय फाउंड इट. Yeah. दॅट इज द गोल हिअर, Yeah. अँड दॅट इज द जनरल आयडिया हिअर. त्याच्यामधला स्पेसिफिक काहीतरी आहे तो आहेच, कारण मी बेटर हाऊ, बेटर इन व्हॉट वे, हाऊ मच बेटर वगैरे वगैरे जे काही प्रश्न आहे त्याचे उत्तर द्यायला लागतात स्वतःला तरी. Yeah. म्हणजे रॅन्डम ऍक्ट्स ऑफ काइंडनेसने नाही म्हणत आहे मी की जाऊन आज मी 2 लोकांना 10 रुपये दिले किंवा असं काहीतरी, किंवा मंदिरात गेलो होतो मी. आय एम नॉट टॉकिंग अबाउट दॅट. आय एम टॉकिंग अबाउट स्पेसिफिकली अ लॉंग टर्म चेंज दॅट is there because of something I was a part of. Yeah. Again, individually hot nahi. There is no such thing that individual making a big change. There is always a group of people. Yeah, but we have seen, we have a long tradition where we have seen people, making a difference and leaving a better world behind them. So that is definitely That is something true, but we also shouldn't forget that it was not just them that were making the difference, but we know them because they were the leaders of that thing. Yeah. म्हणजे जे कोण आपण नावं घेऊ ते they alone would not have been able to do much. People come together when they see something meaningful, then लोक येतात एकत्र. पण मग तो that is the idea here. Yeah. And not, it might not be something that everybody would be interested in, but it is a question that everybody should sort of ask at some point, especially before they begin their career. Do I really want to do this? I'm going to be doing this for about 40 years at least. Do I really want to do this? Yeah. वाटायला नको 20-25 वर्षानंतर की अरे की आता काय करायचं, काय झालं. असं खूप लोक आता आहेत की ज्यांना तो प्रश्न पडतो करेक्ट की 10 वर्ष 15 वर्ष काम केलं आणि आता त्यांना प्रश्न पडतो की आता मी काय करू. इट्स ऑल्सो द अदर वर्ड फॉर इट, मिड लाईफ क्रायसिस. कारण म्हणजे एव्हरीथिंग एल्स बिकम्स इझी, ऍक्सेसिबल, आणि मग आता मी काय करू, बट नो मीनिंग. आपण बोलताना there were also things that you had talked about, living sustainably, living a life where you do not need a lot of resources, आणि पालघरमध्ये राहताना some of that you are already living. याबद्दल थोडं सांग मला. आता ह्याच्याबद्दलचे ना खरं काही एक्स्ट्रीम ओपिनियन्स आहेत. somebody like आनंद देशपांडे और people, there are इकोलॉजिकल मधले मुवमेंट मधले जे लोक एक्स्ट्रीम मधला विचार करणार की नेचर मध्ये राहायचं तर नेचर सारखंच राहायचं. I find that a little bit weird in the sense that firstly we are part of nature, no matter how much we want to believe otherwise. Evolution has created us, and COVID-19 as an example, it responds to what we do. So we are living in an ecosystem whether we agree with it or not. But the point is की तुम्ही ती इकोसिस्टम मध्ये इवन इफ यू आर लाईक द डॉमिनंट क्रिएचर, त्यातल्या त्यात सस्टेनेबल राहता येतो. ॲज फार एज आय कॅन सी, अर्बन लाईफस्टाईल डझंट सीम लाईक दॅट इट इज गोइंग टू बी एबल टू बी त्याचा सस्टेनेबिलिटीचा पॉसिबिलिटी मला बाहेर नाही वाटत आहे. सो अगेन आय एम सेइंग दॅट in a few decades, in a maybe a century, we might come to a point where we will have to live off the land on our own. We'll have to have that sort of skill. Because जे काय आपण सगळं वरचं बांधलंय ते कधीतरी कोलमडणार आहे. कितीही त्याच्या इच्छा नसली तरी मला तरी याचं फार वाटतं की क्लायमेट चेंज एक्सेट्रा बऱ्याच गोष्टी घडतायत की जिथे दिस इज नॉट सस्टेनेबल वे ऑफ लिव्हिंग, दिस इज गोइंग टू कोलॅप्स इन ऑन इट सेल्फ सूनर और लेटर. सो आय वॉन्ट टू बी रेडी फॉर इट. I want to be in a community that can survive on its own if things go bad. And in a way, we owe it to our next generations anyway. There are excesses that we see all around us, and it's time we, start correcting those mistakes. हा, म्हणजे आता मला नाही माहिती की सोसायटल लेवलला हा चेंज कसा आणायचा. इंडिव्हिज्युअल लेवलला पण आणू शकतो नक्कीच. त्यामुळे आता मी जिथे राहतो, मी ज्या घरात राहतो तिथे आमच्याकडे इन्व्हर्टर आहे, आम्ही टीव्ही घेतलाय, आमच्याकडे वायफाय आहे, फ्रीज आहे, सगळं आहे. पण तरी सुद्धा काय म्हणतात, पिझ्झा बनवायचा आहे, पास्ता बनवायचा घरी बनवतो. मी पुण्यात येतो तेव्हा सावरडो घेऊन जातो, बेड आम्ही तिथे सूप बनवतो आणि सावरडो आणि टोमॅटो सूप खातो. पुण्यात आलो, मोझरेलाचं हे घेऊन गेलो.
सो इट्स नॉट लाईक की खूप लांब आहे, बट या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना, दे बिकम लक्झरी अँड देअर फॉर वन्स इन अ वाईल. नाहीतर रोजच्या जेवणामध्ये भात भाजी असते की सकाळी एकदा बनवले आणि मे बी दिवसभरात ते खाल्लंय का असं काहीतरी. पण द पॉइंट इज दॅट नेचरच्या जवळ राहायचा हा मुद्दा नसून टू लिव्ह इन अ प्लेस वेअर वी गेट टू लर्न अ सर्टन सेट ऑफ स्किल्स दॅट विल गिव्ह अस मोर इंडिपेंडन्स. इंडिपेंडन्स इन द सेन्स की आय एम नॉट डिपेंडंट on somebody else to provide. Okay. On the market, for example, to provide me with a lot of things. Also, those kind of lifestyles where we depend a lot on external factors. सो मला कोविडच्या काळामध्ये भाज्यांचा प्रॉब्लेम इथे नव्हता कधीच. लॉकडाऊन जरी लागलं तरी आमचं रोजचं जेवण व्यवस्थित चालेल. बरोबर. कारण यांच्याकडे भात केलेला आहे, भाज्या ते घरीच लावतात, कंटाळा येईल खाऊन पण खाण्याचा प्रॉब्लेम नाही आहे. बरोबर. किंवा उद्या मला जर का खरंच काहीतरी करायचं म्हणलं तर मला ते कसं करायचं हे माहिती आहे. म्हणजे आपल्याकडे खरंच कोणाला माहिती आहे का की भात लागतो कसा? तुम्ही रोज भात खाल्ला, तुम्ही गहू ज्याला आपण फाउंडेशनल स्किल्स म्हणतो ते आपल्याला आल्या पाहिजे. किंवा त्याच्याबद्दलचं निदान अवेअरनेस तरी पाहिजे की देर आर सर्टन स्किल सेट्स दॅट आर इन्व्हॉल्ड इन. करेक्ट. अँड देर टेक्निकल थिंग्स दॅट पीपल हॅव टू लर्न बाय डुईंग. So Pranjal, you are a voracious reader. I have heard a lot about it. Tell me more. Yeah, I am. म्हणजे one of the things that I enjoy most is reading books, and I do read a lot of books. साधारण रँडम कॅल्क्युलेशन करायचं म्हटलं तर गेले बरेच वर्ष आठवड्याला एक पुस्तक झालंय असं मी म्हणू शकतो. आठवड्याला एक पुस्तक, आणि दिस इज लाईक द लोअर ॲव्हरेज, म्हणजे अगदी अचिवेबल ॲव्हरेज झालं. आठवड्याला 3 सुद्धा झालेली आहेत माझी. अरे वा. पण आठवड्याला ॲव्हरेज गेली 10 वर्ष किंवा 15 वर्ष म्हणजे तर साधारण तेवढी पुस्तकं वाचून झाली आहे तसं. आणि आता अगेन आय रिमेंबर अ कोट फ्रॉम आयझॅक असिमोव. ही यूज्ड टू से दॅट आय एम नॉट अ फास्ट रीडर, आय एम अ फास्ट अंडरस्टँडर. Okay. So the point is not that reading a lot. The point is that to comprehend it as much as possible. Try to apply most of it in your life. फक्त विनोबांचं होतं ना, पुस्तकी ज्ञानचं नाहीये. पण मी काहीतरी नवीन शिकलो तर मी ते वापरून बघायचा प्रयत्न करणार आहे का? माझ्या आयुष्याबरोबर, माझ्या कामाबरोबर किंवा बाकी गोष्टींबरोबर त्याचा काही रिलेशनशिप आहे का? म्हणजे फॉर एक्झाम्पल, फॉर व्हाईल रिसेंटली आय हॅव बीन रीडिंग अ लॉट अबाउट AI सिस्टम्स. त्या कशा बनवल्या जातात किंवा ज्या बनवल्या त्याचं इन्स्पिरेशन काय आहे आणि हाऊ इज इट डिफरंट फ्रॉम अवर ब्रेन वर्क्स. बट दॅट इज ऑल्सो व्हेरी मच इम्पॉर्टंट टू वॉट आय डू इन एन एव्हरीडे थिंग. द पॉइंट इज दॅट a lot of people have this worry about artificial intelligence. तर आणि त्याचा एज्युकेशनमध्ये काय फरक पडणार आहे लॉंग टर्ममध्ये, त्याच्याबद्दल हा माझा प्रश्न आहे डोक्यात. म्हणून पण मी जरा समजून घ्यायचा प्रयत्न करतोय. ऑल्सो आर्टिफिशियल इंटेलिजन्स इज बीन इन माय पार्ट ऑफ इंटरेस्ट फॉर अ व्हेरी लॉंग टाइम. माझा थिसिस त्याचा होता, मास्टर्सचा MA चा थिसिस नॅचरल लँग्वेज प्रोसेसिंगमध्ये. थिसिस वॉज अबाउट वेदर स्टोरी जनरेशन इज पॉसिबल. ओके. हाऊ इज इट पॉसिबल? कॅन वी बिल्ड एन AI सिस्टम दॅट कॅन जनरेट नॅरेटिव्स? आणि तेव्हाचं माझं कन्क्लुजन होतं की द ओनली वे यू कॅन डू दिस इज थ्रू स्टोकॅस्टिक, हे जे सध्या वापरतात प्रोबॅबिलिटीजचा वापर करून करणं. त्याच्याने करता येईल, तुम्हाला हार्ड कोड नाही करता येणार. यू कॅन्ट हॅव एन अल्गोरिदम दॅट इज हार्ड कोडेड फॉर लँग्वेज. नाउ द पॉइंट इज दॅट द बुक्स दॅट आय एम रीडिंग आर टॉकिंग अबाउट हाऊ आवर ब्रेन लर्न्स अँड हाऊ AI systems learn, हाऊ इज दॅट डिफरंट, वेअर डज इट मीट अँड वेअर डज इट नॉट मीट, अँड कॅन वी हॅव एन आर्टिफिशियल इंटेलिजन्स इफ वी डोंट डू इट दिस वे, वगैरे वगैरे. बट अगेन, म्हणजे what I am reading and how I am reading, it relates to my everyday life. Non-fiction. Very important. Fiction is a part of life. काय म्हणतात, like somebody said, I don't know who exactly the quote is from. I think Finman. Science will tell you how to live, but art will tell you why. Correct. Absolutely. So तुझ्याकडे टॉप 10, टॉप 20 असं काही सांगू शकशील, काही नावं पुस्तकांची? आता टॉप 10चा प्रॉब्लेम असा होता की जनरली दे चेंज ऑन माय ऑडियन्स. In this case, off the top of your head, whatever. In this case, I'm going to take an audience of, say, young people, because we are talking in that context. Young people who are either in the part where they are choosing a career or starting a career or in the early phases of their career. अशा लोकांसाठी मी काय रेकमेंड करेन? 15 to 25. 15 is too young, but okay. म्हणजे साधारण 20-25. 20 to 25 च्या ब्रॅकेटमध्ये च्या मुलांनी किंवा मुलींनी काय वाचायला पाहिजे इज समथिंग दॅट आय हॅव थॉट अबाउट. सो द फर्स्ट बुक
that generally everybody also hears, and it should definitely be a book that everybody reads, is Man's Search for Meaning. Oh. Victor Franklचं पुस्तक आहे Man's Mhm. Search for Meaning नावाचं. Mhm. Definitely something you should read about. Read once at least in your life. जर का तुम्ही ते वाचणार असाल तर देर इज अ सिमिलर बुक, त्या विनोबांच्या म्हणजे शिक्षण विचार मधले काही गोष्टी वाचणं महत्वाचं आहे. Mhm. कारण तुम्ही जर का मॅन सर्च फॉर मिनिंग वाचणार असाल तर आपल्या कॉन्टेक्स्टमध्ये साधारण जवळ जाणारे विचार बऱ्यापैकी विनोबांनी लिहिलेले आहेत. तर ते इथं तुम्ही शिक्षण विचार वाचा किंवा इंग्लिशमध्ये थॉट्स अँड एज्युकेशन आहे त्यांचं ते वाचा. निबंध आहेत त्यांचे, एसेज आहेत, एसेज आहेत, पॉवरफुल एसेज, Yeah. एक्स्ट्रीमली पॉवरफुल एसेज, अँड दे आर एसेज दॅट यू नीड टू रिअली प्रोसेस. नुसते वाचून नाही चालत. मी एक एसे वाचलाय आणि आठवडाभर विचार केलाय, महिनाभर विचार केला, मग मी परत एखादा एसे वाचलाय. राईट, दॅट इज द प्रोसेस यू शुड रिव्ह्यू. करेक्ट, करेक्ट. अँड यू शुड रिलेट इट टू एव्हरीडे लाईफ. Yeah. हे मी कुठे बघतो, माझ्या बरोबर असं होतं का, Mhm. मी काय करतो अशा सिच्युएशन मध्ये, वगैरे वगैरे. Mhm. भाषा थोडी जुनी आहे, कोकणी आहे, पण इंग्लिशमध्ये वाचलं तर काही प्रॉब्लेम येणार नाही. Yeah. यू शुड रीड इट इन इंग्लिश. देन आय विल सजेस्ट काय म्हणतात, फ्युरियसली हॅपी नावाचं पुस्तक आहे. Mhm. Suggest for everybody, young people, all generally, it's a good book for mental health, about mental health, and it talks about struggles, everyday struggles, and how to deal with them, and emotional intelligence साठी. That's a big topic these days. you know, I मेंटल think. हेल्थ बद्दल आपण माझ्यासाठी आयुष्यात खूप मोठा टॉपिक हो. होता, पण दॅट इज अ बुक दॅट आय विल जनरली रेकमेंड टू अ लॉट ऑफ पीपल. यू नो, रीड फ्युरियसली हॅपी, विल गिव्ह यू अ गुड पर्स्पेक्टिव्ह Mhm. ऑन ऑल ऑफ दीज थिंग्स. त्याच्यानंतर आय विल सजेस्ट स्लॉटरॉस 5 नावाचं पुस्तक आहे कर्ट व्हॉनेगटचं. इट इज अबाउट वर्ल्ड वॉर 2च्या वेळेस दे बॉम्ब्ड अ बिग एंटायर टाउन. US bombed an entire town in Germany, Mhm. knowing that it was civilian. They knew it, that there were civilians in it, but they bombed it anyways. And it was one of the biggest military massacres in that war. Bigger than Cambodia? With Cambodia also they did the same thing. Yeah, right? yeah, They bombed it knowing that this is all civilian population. हा, तर कंबोडियापेक्षा मे बी मोठं नसेल, छोटं नसेल, पण इट्स अ बुक अबाउट Yeah. कर्ट व्हॉनेगट. He was a person who was there, Oh. and he became a writer later. Oh. And it is one of his later books that he wrote, Yeah. called Slaughterhouse 5. We should read it because we should really think about what our government is doing. Yeah. How much we want to trust it. And it's a political science and society बद्दलचं एक, it's a meditation that we should look at, Mhm. and how it relates to us today, Yeah. and what happens when because as Indians we've never been through war. Yeah. We have never actually had wars fought on our lands for the past 60-70 years at least. Yeah. Wars are all Indian soldiers went to Burma. They Some went say to the last war we fought, that also was not a full scale war, was 1857. but 1857 मध्ये there was a central belt in India, Yeah. that where a small part of Huh. India. Yeah. but we've never been ravaged by war like what example what Israel and Gaza or Ukraine, things like that. Correct. But we should know that what happens. Yeah. Something that is important. And young people should know that, because otherwise we are very much आपण आपल्या ह्याच्यात असतो आणि आपल्याला कधीच कळत नाही की बाजूला काय चालतं. Yeah. So Man Search for Meaning, Slaughterhouse 5, Furiously Happy. त्याच्यानंतर काय म्हणतात, डगलस ॲडम्स नावाचा एक ऑथर आहे, ब्रिटिश ऑथर, ह्युमर रायटर. Mhm. त्याचं हिचहायकर्स गाईड टू द गॅलेक्सी नावाचं पुस्तक आहे. That is one thing that I think young people should read, not because it is funny, but definitely because it is funny, but it has certain very keen philosophical questions that will come to you. For example, there is a small incident in that series where they build a computer, and त्यांचा कम्प्युटरला टास्क दिलेला असतो की solve the question of life, universe, and everything. The question, what is the meaning of life is the question, right? Yeah. The question of life, universe, and everything. So it runs for a few millennia, and after a few millennia, the whatever society still exists comes up to that computer, like, okay, now that I'm sure you have that answer, can you tell us what the answer is? And the computer says 42. Mhm. So things like that is very clear. आपल्याकडे जसं फिलॉसॉफिकल पॅराबल्स कशा होतात तसे आहेत Yeah. ते मेक यू थिंक अ लॉट. I think we should, children should, young adults should read that sort of a book. Yeah. Yeah. To expand their horizons and Mhm. think about bigger questions than काय म्हणतात, गर्लफ्रेंड असायला पाहिजे का नाही असायला पाहिजे, आणि
असायला पाहिजे तर कशी असायला पाहिजे, मम्मीचं माझं हिच्यावरती प्रेम आहे तर मी काय करू. All of those things are there going to be there. Those are questions that you should definitely deal with. Yeah. But there are also other questions that we should deal with. At least be aware of those, which could be those other questions. Exactly. Yeah. काय म्हणतात, कारण काय म्हणतात, लव्ह लाईफ साठीच्या प्रश्नांसाठीची उत्तरं पुस्तकांमधनं करायची गरज नाही. यू हॅव टू डील विथ इट एनिवेज. सो आय विल जनरली अवॉइड दॅट सेगमेंट ऑल टुगेदर, बिकॉज त्याच्यासाठी आपल्याकडे भरपूर मिळतं काय. बरोबर. आय एम फोकसिंग मोर ऑन हे Yeah. काय म्हणतात, आपल्याकडे उपमन्यू चॅटर्जीचं इंग्लिश ऑगस्ट नावाचं पुस्तक आहे. Mhm. उपमन्यू चॅटर्जीचं का मला माहिती नाही, पण राहुल बोसनीचा एक पिक्चर बनवला. Yeah. तर ते वाचायला पाहिजे आपल्याला इंडियामध्ये साधारण, because that guy is he becomes an IAS officer and goes in a small village Mhm. to live there to as a CEO च्या आधीची पायरी म्हणून. Hmm. And what happens there, Mhm. and it's not an India that we know of very well, but पंचायत वगैरे बघितलं असेल तर Yeah. व्हेरी क्लोज. Okay. Depiction of that. खूप छान डोळ्यासमोर येतं Mhm. काय चाललंय. आय थिंक आय रिमेंबर दॅट बुक बिकॉज इट इज वन ऑफ द मोस्ट exquisite description of shit that I have seen in any book. Okay. त्याचा वास आणि त्याचा टेक्स्चर आणि त्याचा कलर आणि कसं ते इतकं पडलेलं असतं सगळीकडे Yeah. वेगवेगळ्या प्राण्यांचं. सो Yeah. I remember that. Hmm. It's something that people should think about. Yeah. Why not? It's a- आणि मी जरा नेहमीच्या पुस्तकांपेक्षा थोडी वेगळी Yeah. लिस्ट बनवतो इथे. Yeah. त्याच्यानंतर काय म्हणतात, फायनान्शियलच्या बाबतीतला विचार करताना रिच डॅड पुअर डॅड वाचून बघायला हरकत नाही, बट इट्स अ लिटल ओल्डर book now. There are better. Yeah, some of the concepts still stand. Of course. Unfortunately, the bad thing about Rich Dad Poor Dad is that it has been picked up by some of these marketing companies. I know. That's the worst part about it. Otherwise, the book is good. तर मला Book is fine. त्याच्यातले जे इन्सिडेंट्स आठवतात ना वाचलेले, की Yeah. तो मुलगा लायब्ररी सुरू करतो Yeah, आणि yeah. त्याच्यातून कसं ते हे सुरू Yeah, and some of करतो, these are very fundamental concepts around finance and life as हाऊ well. इकॉनॉमिक्स Yeah. work, right? Yeah. सो म्हणजे काय म्हणा, फ्रिकॉनॉमिक्स वाचून बघा, इफ दॅट इज नॉट द पॉईंट, रीड फ्रिकॉनॉमिक्स, बट इट्स अ लिटल बिट डिफिकल्ट टू रीड. Yeah. और थिंकिंग लाईक एन इकॉनॉमिक्स नावाचं पण पुस्तक आहे, त्यात ते पण चांगलं आहे. पण रिचर्ड पुअर डॅड इज अ व्हेरी फन बुक टू Yeah. रीड. It's ते 7 हॅबिट्सला पण तसंच आहे. hmm. म्हणजे पण दॅट इज अ बुक दॅट यू डोंट रीड, दॅट इज अ बुक दॅट यू रीड अँड अप्लाय. Sure. ट्राय. Yeah. Try at म्हणजे least. ते Yeah. 7 हॅबिट्स मग वाचलं तर मग तुमचं पर्सनल मिशन स्टेटमेंट दिसेल कसं, ते कसं मी लिहीन कसं, हे करून बघण्याचं इट्स अ व्हेरी ऍक्टिव्ह एंगेजमेंट बुक. Yeah. यू रीड 7 हॅबिट्स, यू शुड रीड इट. मी वाचताना मी केलं सगळं. आय रोट ऑल ऑफ दोज थिंग्स, आय रोट अ मिशन स्टेटमेंट वगैरे. आता त्याचा काही फार डायरेक्ट रेलेव्हन्स नसला तरी पण ती प्रोसेस केल्यामुळे क्लॅरिटी वाढत जाते. I think self-reflection is a continuous process, Huh. and things become irrelevant after a while, which is what we call as life. एक्झॅक्टली. Yeah. वन बुक व्हाईल आय टॉक अबाउट इट, आयझॅक आसिमोवचं आय रोबॉट म्हणून एक शॉर्ट स्टोरी आहे. Mhm. One thing we should read about currently in our atmosphere right now, it's something that his idea of what AI can and cannot do, and the way that he has constructed the whole story, something that is absolutely worth You don't want to looking. talk about 1984? I don't want to talk about 1984 as such, because generally बऱ्याच वेळा ते रेकमेंड होतं. Yeah. म्हणजे काय म्हणतात, इफ यू वॉन्ट टू लुक ॲट द कॉन्सेप्ट इन 1984, डगलस ॲडम्स विल ऑल्सो कव्हर सम ऑफ देम. Yeah. त्यामुळे बट दिल कॅन कव्हर इट इन अ व्हेरी डिफरंट वे. सो 1984 पेक्षा मी ब्रेव्ह न्यू वर्ल्ड सांगेन Mhm. की 1984 इज डेफिनेटली वर्थ रिडिंग, एनिमल फार्म इज डेफिनेटली वर्थ रिडिंग, बट इफ यू रिअली वॉन्ट टू रीड समथिंग, ब्रेव्ह न्यू वर्ल्ड इज बेटर. Okay. Because Brave New World is far closer to what is happening right now. Mhm. It's far subtle. कारण 1984 is तरी बरंच स्टार्क आहे, म्हणजे बिग ब्रदर वगैरे व्हेरी क्लिअरली कळतं की ऑपरेशन चाललंय. It's very dark, stark म्हणण्यापेक्षा. इट्स डार्क, बट इट इज द गुड अँड द बॅड इज व्हेरी Yeah, क्लिअर. very clear. ब्रेव्ह न्यू वर्ल्ड मध्ये नाही, यू सॉर्ट ऑफ फॉरगेट की इज दिस गुड ऑर बॅड, Yeah. बिकॉज इन लाईफ वी डोंट रिअली हॅव दिस ब्लॅक अँड व्हाईट Correct. आन्सर्स टू एनिथिंग. Correct. म्हणजे आता काय म्हणतात, GMO गुड ऑर बॅड, वेल डिपेंड्स इज द आन्सर. Yeah. ट्रू आन्सर इज डिपेंड्स ऑन वेअर यू आर डुईंग इट. Yeah. जेनेटिक मॉडिफिकेशन. AI गुड ऑर बॅड, वेल Depends. Yeah. हां. True. सो तो जो शेड आहे ना, तो ब्रेव्ह न्यू वर्ल्ड मध्ये जास्ती येतो Hmm. टू मेक रिफ्लेक्शनसाठी आणि क्वेश्चनिंगसाठी. Yeah. म्हणजे आय विश ॲट सम पॉईंट आय विल लव्ह टू टेक कोर्सेस ऑन सम ऑफ दीज बुक्स, यू नो, वाचून त्याच्याबद्दलचं डिस्कशन करण्यासाठीचे लेक्चर्स वगैरे Yeah. करणार. लॉट ऑफ फन टू डू. So you write also, right?
हा मी काय लिहितो. काय लिहितोस सध्या, काय लिहितोयस? So I have realized that I am actually better at writing non-fiction than fiction. ओके Though I've always wanted to write fiction more than non-fiction. ओके But nowadays I've accepted, I don't have the time to write non-fiction as much. So fiction फिक्शन as much. तरी मला ते कितीही हाऊस वाटली आणि आवडत असं तरी मला नाही वेळ मिळत फिक्शन लिहायला. कधीतरी थोडंसं लिहिलं वगैरे ठीक आहे. बट मोस्ट ऑफ द रायटिंग दॅट आय डू इज देन नॉन फिक्शन. आता ते वेळ मिळत नाही फार, कारण मोस्ट ऑफ माय वर्क ऑल्सो इन्व्हॉल्व रायटिंग. सो नॉन फिक्शन मध्ये सब्जेक्ट्स काय, टॉपिक्स काय घेतोस? सो फॉर एक्झाम्पल, जसं मी पालक नीतीबद्दल आता तुम्हाला सांगत होतो, Right. पालक नीतीमध्ये मी वर्षभर एक कॉलम चालवला. ओके इट वॉज अबाउट बायोग्राफीज ऑफ सायंटिस्ट दॅट आय लाईक, ओके ओके आय फाइंड टू बी व्हेरी फॅसिनेटिंग पीपल. ओके ॲज ह्युमन बिईंग्स दे आर व्हेरी फॅसिनेटिंग. ओके V.S. रामचंद्रनचं टेल टेल ब्रेन नावाचं पुस्तक आहे त्यांचं. फॅसिनेटिंग कॅरेक्टर ॲज अ पर्सन इज अ व्हेरी फॅसिनेटिंग थिंग. किंवा व्हेरियर एल्विन नावाचा एक अँथ्रोपॉलॉजिस्ट होता, हू बेसिकली वॉज वन ऑफ द फर्स्ट पीपल हू स्टडीड द ट्राईब्स ऑफ सेंट्रल इंडिया. UK मधनं आला होता प्रिस्ट म्हणून कन्व्हर्जन करायला, बट ही गेव अप ख्रिश्चॅनिटी अँड सेटल्ड इन इंडिया, बिकेम इन इंडियन, मॅरिड अ गोंडी गर्ल, ट्रायबल गर्ल, lived his entire life with tribals, and his life was spent promoting their welfare. Very fascinating character. Yeah. Scientist and a poet. But अशा प्रकारचं हे लिहिणं मला एक इंटरेस्टिंग वाटतं. Yeah. I write a lot about science actually. More often than not, I end up realizing की मला सायन्सच्या गोष्टींबद्दल लिहायला खूप आवडतं. It's great because there's not of science literature around, so that's definitely a great हा ते तर आहेच आहे, म्हणजे दॅट इज ऑल्सो वन थिंग. बट म्हणजे आय एम ऑल्सो इंटरेस्टेड इन सायंटिफिक थॉट, म्हणजे द वे दॅट सायंटिस्ट थिंक. आपल्याला ती सवय नाही आहे. आपल्याला असं वाटतं की एवढं मला जसं नीरज सर म्हणतात की तर्क कर्कश वागतोस, तर्कशुद्ध नाही, तर्क कर्कश, एक खूप जास्ती रॅशनल होतो, म्हणजे हायपर रॅशनल प्रकार होतो. की म्हणजे काय म्हणतात की कुठल्याही काही बोलायला लागेल की वेट, दिस क्लेम, दिस इज अ क्लेम, आर यू शुअर यू वॉन्ट टू मेक दिस क्लेम, डू यू हॅव एनी एव्हिडन्स फॉर दिस क्लेम. म्हणजे फॉर एक्झाम्पल, मध्ये आमच्याकडे घर बांधत होतो, त्याच्यामध्ये वाद चालला होता की मग काय म्हणतात, या दिशेला ही खोली असते तर हे होतं. म्हटलं का, एव्हिडन्स आहेत का? मला एव्हिडन्सच्या आधी एक्सप्लेनेशन द्या. इवन बिफोर व्हॉट डज सायन्स डू, इट एक्सप्लेन्स थिंग्स. वाय एम आय सेईंग दॅट, काय म्हणतात, काही फेनॉमेना असेल की बाबा गोष्ट गरम झाल्यानंतर त्याच्यातून उजेड का पडतो, why does it emit light? I will tell you why. I'll give you an explanation and you can see for it how that explanation is true with evidence. But I'm also explaining, it's not just prediction. It's not a prediction की गरम केल्यानंतर लाईट लागतो. It's one part of science. Other part is explaining why that happens. Random example घेतलं मी. That's true, absolutely. No, that's overall scientific thought which is very important for all of us. जवळजवळ 1.5-2 तास आपण बोललो. प्रांजल, आय नो यू आर सुपर बिझी. म्हणजे आपण, मला वाटतं 1.5 महिना आय हॅव बीन ट्राईंग टू गेट होल्ड ऑफ यू, आणि आता चान्स मिळाला. खरं तर मलाच पालघरला यायला हवं होतं, बट नेव्हर माइंड, पुणे इज ग्रेट एनिवे, ऑफकोर्स. सो ते करूच कधीतरी. बट इट वॉज रिअल फन टॉकिंग टू यू अँड लर्न अ लॉट ऑफ थिंग्स. अँड तुझ्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा. I'm sure you would continue to do better things, more meaningful things, continue to live more purposeful life, and all the best.